तर डॉक्टर संतोष कुलकर्णी, मी तुमचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि तुम्ही जो वेळ देत आहात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. PCPNDT ऍक्ट मुळात हा जो कायदा आहे, हा कायदा प्रत्येकाला माहिती असणं आज गरजेचं आहे. तर या कायद्याविषयी कुठली माहिती सगळ्यांना माहिती असावी याबद्दल मार्गदर्शन करण्याची विनंती. हॅलो, धन्यवाद. ऐकू येतं मॅडम? हो हो, हा, धन्यवाद मॅडम. जीटच्या ह्या व्याख्यानमालेमध्ये मी सर्वप्रथम तुम्ही मला बोलायची संधी दिली PCPNDT ऍक्टच्या संदर्भात, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. जीट ही जी संकल्पना व्याख्यानमालेची आहे याच्यातच खऱ्या अर्थानं हॅलो, ऐकू येतंय? येतंय. जीट जी व्याख्यानमालेची संकल्पना आहे याच्यामध्ये मुळातच आपल्या महिला डॉक्टर्स म्हणजे वुमन्स डॉक्टर्स विंगच्या माध्यमातून महिला डॉक्टरांचं जे काही सर्वांगीण विकास, त्याचबरोबर सक्षमीकरण आणि त्याचबरोबर आपल्या व्यक्तिमत्वाचा जे परिवर्तन करायचं आहे, ही जी थीम आहे ती अत्यंत चांगली आहे. आज मला जो विषय दिलेला आहे तो म्हणजे PCPNDT ऍक्ट. PNDT हा जो ऍक्ट होता तो 1994 मध्ये आपल्याकडे भारतामध्ये आला, परंतु त्याचं अमेंडमेंट जे आहे ते 2003 मध्ये त्याला PCPNDT, पूर्वी फक्त PNDT होतं पण त्यानंतर PCPNDT झालं, ज्याच्यामध्ये पूर्वी फक्त प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान प्रतिबंधक होतं, तर 2003 मध्ये त्याचं PCPNDT म्हणजे गर्भधारणे पूर्व असा तो कायदा झालेला आहे. यामध्ये बेसिकली हा कायदा प्रत्येक कॉन्फरन्समध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु एक विशिष्ट महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत ज्याच्याकडे आपण बऱ्याचदा थोडंसं दुर्लक्ष करतो ते मी आपण हायलाइट करतोय की याच्यामध्ये मायनर ऑफेन्सेस जे असतात, बऱ्याचदा आपले सर्व डॉक्टर्स कधी ह्या सेक्स डिटर्मिनेशन करणे, सेक्स सिलेक्शन करणे किंवा सेक्स डिस्क्लोजर करणे याच्या कुठल्याही गोष्टीमध्ये पडत नाहीत. या गोष्टीच्या करणाऱ्या डॉक्टरांना IMA कधीही पाठिंबा देत नाही किंवा त्यांना पाठीशी घालत नाही. परंतु बऱ्याचदा ज्या मायनर ऑफेन्सेस असतात, ज्या अनावधानाने आपल्याकडनं होतात, त्याच्यामध्ये मायनर ऑफेन्सेस मध्ये काय आहे तर आपल्या रजिस्टर्ड सेंटरमध्ये तुम्ही आपलं जे काही रजिस्टर्ड सेंटरचं सर्टिफिकेट आहे किंवा ते PCPNDT ऍक्टचं पुस्तक आहे किंवा या ठिकाणी गर्भलिंग निदान प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कुठलंही गर्भलिंग निदान केलं जात नाही, अशा पद्धतीचे जे बोर्ड्स लावायचे हे आपण जर लावले नाही तर हे मायनर ऑफेन्सेस मध्ये येतात आणि हे रूल नंबर 17 आणि 6 प्रमाणे पनिशेबल आहेत. बऱ्याचदा याच्यामध्ये आपल्याला अप्रोप्रिएट अथॉरिटी जी आहे ती बऱ्याचदा आपल्याला थोडीशी शोकॉज नोटीस देऊन तुम्हाला समज दिली जाते किंवा रिपीटेड जर चुका होत असतील तर तुम्हाला त्यामध्ये टेम्पररी तुमचं सेंटरचं सस्पेन्शन केलं जातं. आता याच्यामध्येच रेकॉर्ड किपिंग हा जो प्रकार आहे, रेकॉर्ड किपिंग म्हणजे ह्याच्यामध्ये जो आपण F फॉर्म भरतो, हा F फॉर्म जो आहे, F फॉर्म मध्ये बऱ्याचदा फॉर्म भरताना काही मायनर मिस्टेक असतात. पेशंटचा मोबाईल नंबर असेल किंवा डिटेल माहिती भरलेली नसेल किंवा रेफरल चीट लावलेली नसेल किंवा रेफरिंग डॉक्टरचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी जे F फॉर्म मधल्या आहेत ह्या जर मायनर चुका आहेत, ह्या जर आपण जर केल्या असेल तर त्या रेकॉर्ड किपिंगच्या अंतर्गत त्या सुद्धा या PCPNDT ऍक्ट अंतर्गत पनिशेबल आहेत. खऱ्या अर्थानं तर खरं बघायला गेलं तर हे जे रेकॉर्ड किपिंग आहे ह्याच्या संदर्भात ग्रेडेड पनिशमेंट म्हणजे ज्या पद्धतीत गुन्हा घडलेला आहे, ज्या पद्धतीत आपल्याकडनं चुका घडलेल्या आहे त्याप्रमाणे शिक्षा असायला पाहिजे, ग्रेडेड पनिशमेंट असायला पाहिजे. यासाठी IMA असेल, IRA असेल किंवा फॉक्सी असेल यांनी 3 मे 2019 मध्ये आपण सुप्रीम कोर्टामध्ये ह्याच्यासाठी ग्रेडेड पनिशमेंटसाठी आपण धाव घेतलेली होती. पण मला या ठिकाणी दुर्दैवानं नमूद करावं वाटतं की बऱ्याचशा ज्या NGOज आहेत ज्या लेख वाचवा अभियान चालवतात, त्या बऱ्याचशा NGOजनी ह्या गोष्टीला विरोध केला आणि रेकॉर्ड किपिंग मधली जी काही प्रोव्हिजन आहे PCPNDT ऍक्ट अंतर्गत याच्यासाठी 3 मे 2019 मध्ये स्वतः सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी आता क्लिअर कट मेन्शन केलेलं आहे की जरी तुमच्याकडनं रेकॉर्ड किपिंग मध्ये मायनर क्लेरिकल मिस्टेक जरी झाली तरी सेक्शन 4 आणि 29 प्रमाणे आणि रूल 9 प्रमाणे 23A(2) प्रमाणे ते पनिशेबल आहे. आणि कुठलीही क्लेरिकल मिस्टेक ही तुमची जरी अनावधानाने झाली असेल तरी सुद्धा ती तुमचा असा हेतू होता की तुम्हाला सेक्स डिटर्मिनेशन करण्याची इच्छा होती किंवा तसा तो हेतू होता, अशा पद्धतीचं त्या कोरिलेशन केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीचं जजमेंट सुप्रीम कोर्टाने 3 मे 2019 ला दिलेलं आहे. त्याच्यामुळे रेकॉर्ड किपिंग देखील आता इथून पुढे महत्वाचं आहे. हे जरी सुप्रीम कोर्टाने अशा पद्धतीचा निर्णय दिला असला तरी मला आनंदाची गोष्ट सांगावी वाटते की 2013 पर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या काही केसेस आपल्याकडे
ह्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटीकडनं महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलकडे येत होत्या. तर ह्या 2013 पर्यंत आल्यानंतर त्यांची अपेक्षा अशी होती की आम्ही त्यांच्या विरोधात केस केलेली आहे, त्यांच्या विरोधात कोर्टामध्ये आपण केस टाकलेली आहे, त्यांची मशीन सील केलेली आहे. तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी. ते 2013 पर्यंत काही डॉक्टरांवर कारवाई केली गेली. परंतु रामिनेनी वेणुगोपाल वर्सेस महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची 2013 आणि प्रदीप गांधी वर्सेस महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची जी केस आहे 2012ची, यामध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने स्पष्ट शब्दात सांगितले की आमची क्वासी ज्युडिशियल बॉडी आहे आणि जरी गव्हर्नमेंटने आमच्याकडे अशा डॉक्टरांचं प्रपोजल जरी पाठवलं तरी आम्ही त्यांची एन्क्वायरी करून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ही आमच्या डॉक्टरांच्या बाबतीत ग्रेडेड पनिशमेंट आम्ही देणार आणि त्या पद्धतीचं प्रोव्हिजन महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनी ह्या ऍक्ट मध्ये जरी सुप्रीम कोर्टाने नाही केलं असेल तरी आपण महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांच्या ज्या काही त्रुटी आहेत त्याच्याप्रमाणे ग्रेडेड पनिशमेंट देतो. दुसरी गोष्ट आहे ऍडव्हर्टाइजमेंट रिलेटिंग टू प्री कन्सेप्शन अँड प्री नेटल डिटर्मिनेशन ऑफ सेक्स. आता हे सगळ्यात महत्वाची गोष्ट मला एक सांगायची की ऍडव्हर्टाइजमेंट म्हणजे आता बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये आपले जे सोनोग्राफी सेंटर्स आहेत, सोनोग्राफी सेंटर पेक्षाही IVF सेंटर्स, इन विट्रो फर्टिलायझेशन, ज्याच्यामध्ये आपण टेस्ट टू बेबी सेंटर्स म्हणतो, या टेस्ट टू बी सेंटर्स कडनं बऱ्याचदा काही कॉर्पोरेट सेंटर्स कडनं अनावधानानं म्हणा किंवा हेतुपुरस्सर म्हणा कधी कधी ऍडव्हर्टाईज केली जाते जी PCPNDT कायद्या अंतर्गत सेक्शन 22 अंतर्गत पनिशेबल आहे, ज्याला तुम्हाला जवळपास 3 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपये दंड तिथं आकारला जातो. आणि अशा प्रकारचे जवळपास 2004 आणि 2011 मध्ये पहिली केस जी ऍडव्हर्टाइजमेंटच्या बाबतीत घडली ती म्हणजे डॉक्टर छाया तातेड, ज्या DHMS डॉक्टर होत्या, ज्या डॉक्टर शुभांगी आडकर या MBBS डॉक्टर होत्या. दादर मध्ये त्यांचं स्त्री मॅटर्निटी सेंटर आहे, त्या ठिकाणी त्या DHMS डॉक्टर होमिओपॅथी कन्सल्टंट होत्या, पण त्या इन्फर्टिलिटीसाठी होमिओपॅथिक उपचार करण्यासाठी यायच्या आणि त्यांनी लोकप्रभामध्ये ऍडव्हर्टाईज दिलेली होती की मुलगा हवा आहे का प्रश्नार्थक चिन्ह, प्रसूतीपूर्व गर्भधारणेपूर्व उपचारासाठी स्त्री मॅटर्निटी सेंटरमध्ये आपण संपर्क करावा. ही अशा पद्धतीची ऍडव्हर्टाईज दिल्यानंतर ऍडव्हर्टायझिंग स्टँडर्ड काउन्सिल ऑफ इंडिया ही स्वतंत्र बॉडी आहे, त्यांनी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांनी त्यांच्या विरोधात तक्रार केली आणि त्यांना जवळपास 3 वर्षाची शिक्षा ह्या केसमध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे ऍडव्हर्टाइजमेंट करताना आपण कुणाला जे काही पत्रक तयार करायला सांगतो ते करताना थोडंसं आपण त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. दुसरी गोष्ट, पुण्यामधलं नामांकित एक IVF सेंटर आहे जे 2015 मध्ये, हॅलो ऐकू येतंय? हो सर, ऐकू येतंय. पुण्यामध्ये दुसरी जी ऍडव्हर्टाईजच्या संदर्भामधली जी महत्वाची आहे गोष्ट ती IVF सेंटरच्या बाबतीत सांगतो की पुण्यामधलं एक नामांकित सेंटर आहे जे IVF सेंटर आहे, नाव मी घेतो, इंदिरा IVF सेंटर म्हणून आहे, ज्याला रुटीनली लोकसत्ताला मोठी ऍड असते. या IVF सेंटरने 2015 मध्ये एक अभियान राबवलं होतं. त्यांचं अभियान असं होतं, त्या अभियानाचं नाव होतं निसंतानता भारत छोडो अभियान. आपल्याला कुणाला निसंतान ठेवायचं नाहीये, तर निसंतानता भारत छोडो अभियान ह्याच्या अंतर्गत त्यांचा लोगो होता एव्हरी हाऊस टू हॅव लॉर्ड कृष्णा प्लेइंग इन द यार्ड अँड वी प्रॉमिसेस बेबी कृष्णा. आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला बेबी कृष्णा म्हणजे कृष्णाची आम्ही तुम्हाला वचन देतो, आपल्या घरामध्ये अंगणामध्ये लॉर्ड कृष्णा खेळेल याची आम्ही गॅरंटी देतो. अशा पद्धतीची ऍडव्हर्टाइजमेंट त्या कॉर्पोरेट IVF सेंटरनी केली. त्याच्या संदर्भात आपल्या वर्षा देशपांडेंनी तक्रार अहमदनगर सिव्हिल सर्जन मध्ये आणि पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला केलेली होती आणि त्याच्या संदर्भात ती कारवाई झाली. तर हे अशा पद्धतीचे जे काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे ते फक्त काही आपल्या डॉक्टरांच्या बाबतीतच नाहीये, बऱ्याचदा काही आध्यात्मिक महाराज असतात, मग इंदोरीकर महाराज असतील की 6 तारखेला स्त्री आणि पुरुषांचं जर मिलन झालं तर मुलगा होतो किंवा 20 तारखेला मुलगी होते किंवा काही पुत्रकामेष्टी यज्ञ असेल किंवा पुसवन प्रक्रिया आहे ज्याच्यामध्ये बालाजी तांबे, या सर्वांवर सुद्धा ह्या PCPNDT ऍक्ट अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे बऱ्याचदा आपले जे डॉक्टर्स अशा पद्धतीची ऍडव्हर्टाईज करतात ही MMC कडनं सुद्धा दखलपात्र आहे आणि PCPNDT ऍक्ट अंतर्गत तर ती सेक्शन 22 आणि याच्या अंतर्गत 3 वर्ष शिक्षा आणि 10,000 रुपये त्याला दंड आहे. तर कृपया ह्या अशा ऍडव्हर्टाईज मध्ये कोणीही पडू नका. तिसरा आहे अनरजिस्टर्ड सेंटर. बऱ्याचदा आपण काय करतो की आपलं एक सेंटर रजिस्टर्ड असतं, परंतु ती सोनोग्राफी मशीन घेऊन आपल्या मित्र म्हणतो किंवा अरे तू माझं
शनिवार रविवार तू माझ्याकडे समजा आमच्याकडे आता सोलापूरवरनं विजापूरला जातं, विजापूर हे कर्नाटकमध्ये येतं, 1 तासामध्ये तुम्ही कर्नाटकमध्ये जाता. तुम्हाला असं वाटतं काय दुसरा राज्य आहे आणि त्या ठिकाणी आपण 1 तर दिवस जातोय, रजिस्ट्रेशन करायची काय गरज आहे. परंतु तुमची सोनोग्राफी जी सेंटर आहे ते त्या ठिकाणचे मशीन आणि सेंटर, प्लेस, पर्सन आणि मशीन ह्या तिघांचं ते रजिस्ट्रेशन केलेलं असतं. त्याच्यामुळे ती मशीन घेऊन जर तुम्ही दुसऱ्या स्टेटमध्ये गेला किंवा दुसऱ्या सेंटरला गेला किंवा एखाद्या व्हॅन मध्ये जरी तुम्ही दुसरीकडे कुठे सोनोग्राफी करायला गेला कॅम्पला, तर ते अनरजिस्टर्ड आहे, अनइथिकल आहे आणि सेक्शन 3 अंतर्गत त्याला सुद्धा पनिशेबल गोष्ट आहे. तर अनरजिस्टर्ड सेंटर करू नका. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा आपले डॉक्टर्स जे आहेत की काही बीएमएस डॉक्टरांकडे सोनोग्राफी मशीन्स आहेत. आता बीएमएस डॉक्टरांना सोनोग्राफी मशीन देणं बंद केलेलं आहे, परंतु पूर्वीचे काही जुने सोनोग्राफी सेंटर्स आहेत बीएमएस डॉक्टरांचे, तर त्यांच्याकडे आपले डॉक्टर्स काही रेडिओलॉजिस्ट आहेत किंवा काही गायनाकोलॉजिस्ट आहेत, हे आपले सर्टिफिकेट त्यांना सेंटरला दिलेले आहेत. तर एक तर सर्वप्रथम मला त्यांची विनंती करायची आहे की तुम्ही हे सेंटर्सला असे सर्टिफिकेट देणं कृपया बंद करावं. कारण तुम्ही त्या ठिकाणी आठवड्यातनं 2 दिवस जाता, परंतु तुमच्या उपरोक्ष तुमच्या अनुपस्थितीमध्ये बऱ्याचदा आमच्याकडे सोलापूरला आणि कोल्हापूरला अशी घटना घडलेली आहे की तुमच्या अब्सेंटीमध्ये तिथलं जे सोनोग्राफी सेंटर आहे त्या ठिकाणी उगाच कुठल्या तरी एनसी पेशंटला तिथला बीएमएस डॉक्टर सोनोग्राफीचा प्रोब त्या मशीनचा फिरवतो, तिच्याकडनं 300 रुपये घेतो आणि असंच व्हर्बली काहीतरी तिला सांगतो. तर तुम्हाला असं वाटतं की मी तिथं नाही आहे, परंतु शेवटी सेंटर हे तुमच्या नावावर रजिस्टर्ड आहे. त्याच्यामुळे विकॅरियस रेस्पॉन्सिबिलिटी ही तुम्हाला स्वतःवर आहे. आणि या ठिकाणी त्या बीएमएस डॉक्टरवर काही कारवाई होत नाही, परंतु सेंटरचे तुम्ही मालक आहात, त्या ठिकाणी सर्टिफिकेट तिथं तुम्ही जोडलेले आहे. त्याच्यामुळे पीसीपीएनडीटी ऍक्ट आणि एमएमसी या दोन्हीकडने तुमच्यावर कारवाई होती. तर अशा अनरजिस्टर्ड सेंटरला कृपया तुम्ही सर्टिफिकेट देऊ नका. आता इरेग्युलरिटीज इन रजिस्टर्ड सेंटर्स, आता बऱ्याचदा कसं असतं की ओनर क्वालिफाईड नसतो. ओनर क्वालिफाईड नाही म्हणजे काय की परत तेच आलं की आता आपल्याकडं एमबीबीएसच्या नंतर एमएस गायनेकोलॉजिस्ट जे आहेत त्यांच्याकडे आता बीएमएस एमएस आलेले आहेत. आता बीएमएस एमएस जे डॉक्टर्स आहेत यांना अलोपॅथी प्रॅक्टिसची परवानगी अप टू द एक्सटेंड ऑफ ट्रेनिंग त्यांना गव्हर्नमेंटने दिलेली आहे महाराष्ट्रामध्ये. परंतु दुसरीकडे बघितलं गेलं तर त्यांना सोनोग्राफी सेंटर सोनोग्राफीची परमिशन नाही आहे, एमटीपी ऍक्ट अंतर्गत एमटीपीची परमिशन नाही आहे. मग हे डॉक्टर्स काय करतात की त्यांच्या ओटीला एमटीपी साठी तुमचे अलोपॅथी डॉक्टरांचं एमएस सर्टिफिकेट जोडतात किंवा सोनोग्राफी सेंटरसाठी जोडतात. तर अशा अनक्वालिफाईड सेंटर्सला हे जाणं देखील एमएमसी इथिक्स प्रमाणे चुकीचं आहे. त्याप्रमाणे एमएमसी सुद्धा तुमच्यावर त्या ठिकाणी जर काही मिसहॅप घडला तर पीसीपीएनडी ऍक्ट अंतर्गत आणि निग्लिजन्स प्रमाणे एमएमसी सुद्धा कारवाई करू शकते आणि पीसीपीएनडीटी ऍक्ट अंतर्गत सुद्धा तुमच्यावर कारवाई होऊ शकते. बऱ्याचदा आपल्याला किती सेंटर्स अलाउड आहेत असा खूप लोकांना प्रश्न पडतो. तर आपल्याकडे आता सोनोग्राफी सेंटर्स फक्त तुम्ही 2 सेंटर्स तुम्ही अलाउड आहेत. तिसऱ्या सेंटरला तुम्ही सर्टिफिकेट देऊ शकत नाही आणि कृपया 2 सेंटरपेक्षा जास्त सेंटर्स हे तुम्हाला अलाउड नाहीये. तिसरी गोष्ट जी आहे ती सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की सेक्स सिलेक्शन. आता सेक्स सिलेक्शन हे सगळ्यात गंभीर गोष्ट आहे. सेक्स डिटर्मिनेशन हे आपले डॉक्टर्स, आता मला नाही वाटत की आपले डॉक्टर्स कोणी करतायत. आता जर गेल्या 5-6 महिन्यातल्या जर तुम्ही सगळ्या बातम्या जर ऐकल्या तर मॅक्झिमम जे बोगस डॉक्टर्स आहेत किंवा जे आयुषचे डॉक्टर्स आहेत हे सर्व डॉक्टर्स या ठिकाणी गर्भलिंग निदान केलं जातं. आता रिसेंटली जर उदाहरण बघायला गेलं तर बीडमध्ये 10वी नापास असलेला कंपाऊंडर त्यांनी आता बीडमध्ये एका महिलेचा सेक्स डिटर्मिनेशन सुद्धा चायना मशीनने केलेलं आहे, त्याचं एमटीपी पण केलेलं आहे. पण दुर्दैवाने म्हणजे आपल्याकडं एकीकडं मायनर डिफिशियन्सी असणाऱ्या क्लरिकल मिस्टेक असणाऱ्याला 2 ते 3 वर्ष शिक्षा आहे आणि ह्या केसेसमध्ये जे अनक्वालिफाईड्स आहेत, बोगस डॉक्टर्स आहेत, जे व्हॅनमध्ये मोबाईल व्हॅनमध्ये सोनोग्राफी करतायत, अशा लोकांच्या बाबतीत त्यांना फक्त बोगस डॉक्टर म्हणून कारवाई केली जाते किंवा अनरजिस्टर्ड सेंटर म्हणून कारवाई केली जाते. आणि आता जालना असेल, इंदापूर असेल, बीड असेल या ठिकाणी रिपीटेडली ह्या लोकांनी कारवाई केलेली आहे. आता ह्याच्या संदर्भात मध्यंतरी डॉक्टर वैजंती पटवर्धन मॅडम असतील, पेगडे सर असतील किंवा आपले जपे सर असतील त्यांना सुद्धा मी कल्पना दिली की आपण या संदर्भात आपण पीसीपीएनडीटी जे स्टेटचे जे डायरेक्टर आहेत यांना ज्या पद्धतीने आपल्याकडे तुम्ही जर बघितलं की इव्हन आपल्याकडे जे 2D इको रजिस्टर्ड करावा लागतो मेडिसिनचा, तर त्या 2D इकोच्या डॉक्टरांकडनं सुद्धा महिन्याला रिपोर्ट मागून घेतात की आमच्याकडे कुठलीही ऑब्स्टेटिक सोनोग्राफी केली जात नाही
आणि निरंक अहवाल म्हणजे आमच्याकडे कुठलाही ऑब्स्टेटिक सोनोग्राफी केली नाही म्हणून दर महिन्याला त्यांना 2D एकोच्या लोकांना सुद्धा अहवाल द्यावा लागतो, रजिस्टर्ड करावं लागतं. पण दुर्दैवानं आपण आता ही मागणी करणार आहे की जे BMS MS आयुर्वेदिक गायनेकॉलॉजिस्ट आहेत किंवा जे मॅटर्निटी सेंटर्स चालवतात, ज्यांच्याकडे डिलिव्हरी होतात, यांच्याकडून सुद्धा कंपल्सरी तुम्ही महिन्याला की आमच्याकडे कुठल्याही पद्धतीची MTP होत नाही अशा पद्धतीचा अहवाल तुम्ही मागवा, म्हणजे त्यांच्यावर कुठेतरी तो वचक राहील. दुसरी गोष्ट, ह्या सर्व रेकॉर्ड किपिंग मध्ये आणखीन एक जे महत्वाची गोष्ट आहे की आपले डॉक्टर्स जे आहेत की बऱ्याचदा आपल्याला रेफरल्स काही जनरल प्रॅक्टिशनर असतात, रेफरल्स काही अंगणवाडी सेविका असतात किंवा रेफरल काही BMS BHMS डॉक्टर असतील किंवा कुठल्याही ओळखीची जी व्यक्ती असते ती व्यक्ती आली की आपण बऱ्याचदा ओळखीची असेल तर कुठलाही फॉर्म न भरता आपण आज सोनोग्राफीच्या सेंटरमध्ये आपल्या रूम मध्ये घेतो आणि सहज कुठलाही फॉर्म न भरता कुठल्याही हे न करता ओळखीचं आहे त्याच्यामुळे आपण लगेच प्रोब फिरवतो आणि सोनोग्राफी करतो. हे देखील अत्यंत चुकीचं आहे. साधं गणित आहे. तुम्ही प्रोब उचलण्याच्या पूर्वी फॉर्म भरणं गरजेचं आहे. तिथं भावनिकता उपयोगाची नाही. कायद्यापुढे भावनिकता, ओळख या कुठल्याही गोष्टी नाही आहेत. अशा प्रकारच्या केसेस पुण्यामध्ये सुद्धा आता रिसेंटली घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही ओळखीचा व्यक्ती जर आला तर एकतर शक्यतो त्याला सोनोग्राफी करताना त्याला तुमच्या सेंटरमध्ये आत जिथं सोनोग्राफी तुम्ही करता तिथं घेऊ नका. त्याचं एक साधं उदाहरण सांगतो. आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अंगणवाडी सेविका आणि दुसरी जी एक सिस्टर होती ती रुटीनली सोनोग्राफीसाठी गायनेकॉलॉजिस्टकडे आणि रेडिओलॉजिस्टकडे पेशंट घेऊन यायची. त्या डॉक्टरला माहित नसायचं की ही बाहेर काय करते, परंतु ते डॉक्टरांनी फक्त 600 रुपये सोनोग्राफीची तपासणी फीस घेतली आणि ती दरवेळेस माझ्या ओळखीचा पेशंट त्यामुळे डॉक्टरांच्या सोबत आणि त्या पेशंटच्या सोबत आत यायची आणि ती परस्पर 8 ते 10,000 रुपये घ्यायची. डॉक्टरना याची काही कल्पना नाहीये आणि डॉक्टर काही सांगायचे नाही, परंतु बाहेर आल्यानंतर त्या पेशंटला सांगायचे की डॉक्टरने मुलगा सांगितलाय, मुलगी सांगितली. म्हणजे हे डॉक्टरना काही कल्पना नाही. डॉक्टर फक्त गुडफेत मध्ये ही सिस्टर किंवा अंगणवाडी सेविका माझ्या परिचयाची आहे आणि तिने पेशंट घेऊन आलाय म्हणून आत बोलवायचे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा कृपया करू नका. कोण कधी काय गोष्टी करतील हे आपल्याला माहिती नाही. त्याच्यामुळे त्याची जी काही प्रायव्हसी आहे ती कृपया पाळा. अशा बऱ्याच केसेस झालेल्या आहेत. आता शेवटी मी एकच सांगू इच्छितो की आपलं IMA असेल किंवा वुमन्स डॉक्टर्स विंग कडनं सर्व आपण सामाजिक कार्य करत असतो, शैक्षणिक उपक्रम राबवत असतो, परंतु कुठे आपण थोडं फार कमी पडतोय तर या ठिकाणी आपण थोडस पब्लिसिटी, आपले डॉक्टर्स कितीतरी रेडिओलॉजिस्ट आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत किंवा आपले डॉक्टर्स आहेत, यांना 2 मुली आहेत. आता माझं स्वतःचं उदाहरण घ्यायला तर मला 2 मुली आहेत. बरेचसे रेडिओलॉजिस्ट आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत, त्यांना देखील 2 मुली आहेत. तर आपण हे थोडंसं बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये प्रोपोगंडा केलेला आहे की आम्ही स्वतः रेडिओलॉजिस्ट आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहोत, तरी सुद्धा आम्ही 2 मुलीवर आम्ही कधी आमचं ह्या SD च्या नादी लागलो नाही. तर अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये बघितलं तर खरं बघायला गेलं तर बघा की म्हणजे मला कुणावर टीका करायची नाही, पण आज जे लेख वाचवा अभियान किंवा मुलगी अभियान वाचवणारे लोक, हे आता मी ऑफ द रेकॉर्ड मॅडम मी सांगतो की हे राबवणारे जे लोक आहेत हे कुठेतरी पूर्वी PCPNDT केसमध्ये अडकलेले किंवा कुठेतरी स्टिंग ऑपरेशन मध्ये एक्स्टॉर्शन करणारे लोक ह्याच्यामध्ये अप्रोप्रिएट अथॉरिटीच्या मांडीला मांडी लावून बसून तुम्हाला ज्ञान देत आहेत. तर त्याच्याऐवजी आपल्या वुमन्स डॉक्टर्स विंगच्या माध्यमातून हे अवेअरनेस करण्यामध्ये जर आपण पुढाकार घेतला, बरेचसे आपले डॉक्टर्स रोटरी क्लब असेल, लायन्स क्लब असेल, या ठिकाणी ह्या सर्व गोष्टी प्रोपोगंडा करण्यासाठी करतात. पण त्याच्याऐवजी वुमन्स डॉक्टर्स विंगनी जर याच्यामध्ये जर घेतला आणि ज्या त्या जिल्ह्यामध्ये, ज्या त्या तालुक्यामध्ये आपले जे अप्रोप्रिएट अथॉरिटी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, यांच्याशी थोडासा समन्वय ठेवला आणि ह्या अभियानामध्ये काम केलं तर नक्कीच यश मिळेल. धन्यवाद मॅडम, मला या कायद्या संदर्भात माहिती देण्यासाठी बोलवलं त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. कुलकर्णी सर, मला खरोखर तुम्ही ज्या टिप्स दिल्यात, प्रॅक्टिकल गोष्टी सांगून या कायद्याबद्दल माहिती दिली त्याबद्दल आभार. थोडस आपण वेळेच्या मागे असल्यामुळे मी तुमच्याशी परत आपण याच्यानंतर बोलू, कारण वैशाली देशमुख मॅडमना थोडस पुढच्या लेक्चरच्या यांनी जायचंय. पण मीनाक्षी मॅडम, मी वैशाली मॅडमचं घेऊ का की तुम्हाला, कारण तुम्हाला दोघांना प्रश्न आहेत म्हणून चालेल का? मीनाक्षी देशपांडे मॅडमचा, अदरवाईज आपण, तुमचा आवाज नाहीये. मी अनम्यूट केलं होतं. हा, वैशाली मॅडमचं होऊ देत. कायद्याचं आपण नंतर परत घेऊ, कारण 2-3 प्रश्न जे मला पण आलेले मेसेज मध्ये ते विचारता येतील. म्हणजे वैशालीचं झाल्यानंतर मी तुमचं
घेऊया आपण हो एमटीपीचं. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. चालेल. थँक्यू मीनाक्षी मॅडम. तर यानंतर आपण पुढच्या कायद्याच्या आधी थोडस क्रम आपण बदलतो आहोत. डॉक्टर वैशाली देशमुख मॅडम आपल्याला या ठिकाणी आता मार्गदर्शनासाठी आहेत आणि त्या मुख्यतः आपल्याला माइंड हेल्थ, मानसिक आरोग्य याच्याविषयी माहिती देणार आहेत. बेसिकली वैशाली देशमुख मॅडम हे नाव आणि एंडोक्रायनॉलॉजी मला वाटतं दोन इनसेपरेबल हे आहेत. म्हणजे मॅडम जेवढं त्यांचं नावाने प्रसिद्ध आहे तेवढंच एंडोक्रायनॉलॉजी म्हटलं की आम्हाला सगळ्यांना फक्त एकच नाव माहिती असतं, पहिलं ते येतं ते वैशाली देशमुख मॅडमचं. तर पुण्यातला आणि फॉर दॅट मॅटर राष्ट्रीय स्तरावरती ज्या वेल नोन आहेत अशा या एंडोक्रायनॉलॉजिस्ट आहेत. बेसिकली मॅडम TM एंडोक्रायनॉलॉजी आहेत आणि फेलो ऑफ अमेरिकन असोसिएशन ऑफ क्लिनिकल एंडोक्रायनॉलॉजी याच्या पण त्या फेलो आहेत. आणि मला वाटतं गेली 25 वर्ष तरी एंडोक्रायनॉलॉजी मधल्या एक अत्यंत नामवंत मेडिकल प्रॅक्टिशनर असा त्यांचा लौकिक आहे. त्या असोसिएट प्रोफेसर ऑफ एंडोक्रायनॉलॉजी ऍट ससून जनरल हॉस्पिटल आणि BJ मेडिकल कॉलेज इथे त्या कार्यरत आहेत. आपण त्याही पेक्षा आम्हाला सगळ्यांना तुम्ही जास्ती माहित आहात ते म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल इथल्या चीफ एंडोक्रायनॉलॉजिस्ट आणि देशमुख क्लिनिक जे आहे तिथल्या एंडोक्रायनॉलॉजिस्ट या नात्याने आम्ही तुम्हाला जास्ती जवळून ओळखतो. त्यांनी 1000 पेक्षा जास्ती वैद्यकीय परिषदांमध्ये किंवा CME मध्ये मार्गदर्शन केलेलं आहे या विषयावरती. आणि मुख्य म्हणजे रिसर्च हा पण त्यांचा एक महत्वाचा डोमेन आहे. आणि आजचा जो टॉपिक आहे त्यांचा मानसिक आरोग्याचा संबंध एंडोक्रायनॉलॉजीशी हा सुद्धा त्याच्यावरचं त्यांचं ओरिजिनल रिसर्च आहे आणि त्यांची 26हून अधिक पब्लिकेशन्स आहेत. मॅडम मी पण रिसर्चशी क्लोजली असोसिएट असल्यामुळे या गोष्टीचं महत्व किती आहे हे निश्चितपणे खूप मोठी ती गोष्ट असते, कारण रिसर्च शिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि त्या रिसर्च मधल्या त्या एक एंडोक्रायनॉलॉजी रिसर्च मधल्या एक अत्यंत पायोनियर आणि नामवंत अशा कन्सल्टंट ते आहेत. त्यांनी 5 पुस्तकांमध्ये आणि मेडिकल बुक्समध्ये जर्नल्समध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. याशिवाय प्रेसमध्ये आर्टिकल्स जे जनसामान्यपर्यंत पण या विषयावरचं जे प्रबोधन असतं त्यामधल्या त्या अत्यंत आवडत्या सर्वांच्या लेखिका आणि वक्त्या पण आहेत. आणि स्त्रियांचे एंडोक्रायनॉलॉजी हा पण त्यांचा एक अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आणि त्यामुळेच आज JEET मध्ये सन्माननीय वक्त्या म्हणून त्यांना आपण निमंत्रित केलंय. तर ओव्हर टू यू मॅडम. डॉक्टर वैशाली देशमुख, मेंटल हेल्थ फॉर लाईफस्टाईल डिसीजेस या विषयावरती ते आपल्याला आज मार्गदर्शन करतील. मॅडम सुरू करावं अशी विनंती. थँक्यू. केलं असेल ते तुम्ही केलं असणार आहे. सो मी खूप भारावून गेले त्या इंट्रोडक्शननी आणि आय एम रिअली थँकफुल फॉर दिस इन्व्हिटेशन. म्हणजे इथे मला आज बोलवलंय, मला बोलायची संधी मिळाली आहे. आणि मला फक्त एक विचारायचंय की भाषा इंग्लिश का मराठी ठेवायची? मिक्स ठेवलीत तर जास्ती बरं, कारण काही नॉन मेडिकल लोक पण आहेत आपल्या बरोबर श्रोत्यांमध्ये. मिक्स लँग्वेज विल बी बेटर. आपण नंतर हे युट्यूबला पण हे करतो आहोत, त्यामुळे आपण खूप मासेस पर्यंत जाणार आहोत. त्या दृष्टीने मिक्स लँग्वेज विल बी बेटर. प्रेझेंटेशन इंग्लिश मध्ये असेल तरी चालेल. ओके ओके, थँक्यू सो मच. मी जरा शेअर करते माझं प्रेझेंटेशन. दिसतंय का? स्लाइड्स दिसतायत? दिसतायत मॅडम, स्लाइड दिसतायत. ओके. तो आज मी माइंड हेल्थ आणि एंडोक्रायनॉलॉजी या विषयावरती थोडंफार समजावून सांगणार आहे. कारण बऱ्याच वेळेला म्हणजे हाऊ आय लँडेड अप विथ माइंड हेल्थ ॲज माय रिसर्च एरिया अँड इंटरेस्ट वॉज अ बिग स्टोरी. So the story began with a 62-year-old female widow. She was a diabetic and she had hypertension, ischemic heart disease, and she was running a lawsuit for a familial land. शेतकरी होती ती. तर शेतीचं जे काही जमिनीचं कोर्ट केस चालू होते. Every 2-3 months she used to visit me and her BP used to be fine just before appearing for the hearing. पण ते जेव्हा हिअरिंग जवळ यायचं, शी यूज्ड टू हॅव सडन स्पाइक्स इन ग्लुकोज अँड BP. तर मुलंही सांगायची की एरवी तिची शुगर चांगली असते, पण
जसं हिअरिंगची डेट कायम त्याचा स्ट्रेस असायचा. मग असं आमच्या लक्षात आलं, की तिला जरासं अँटी डिप्रेसंट, अँक्झायटिक, सिडेटिव्हज त्या दरम्यान जर दिले एक 10-15 दिवस आधी, तर तिचं डायबिटीज छान कंट्रोलमध्ये यायचा, तिचं बीपी छान कंट्रोलमध्ये यायचं आणि नंतर बरेच दिवस ती व्यक्ती काही माझ्याकडे फॉलोअपला आली नाही. 2-3 वर्ष झाले. मला वाटलं काही झालं असेल फॅमिलीमध्ये म्हणून ती आली नाहीये. पण काही वर्षांनी ती माझ्याकडे आली आणि ती मला म्हणाली, "मॅडम आता माझं बीपी, शुगर सगळं छान आहे. मला एखादीच गोळी लागते सगळ्यासाठी." म्हटलं, "काय झालं? केस संपली का?" तर ती म्हणली, "नाही, केस तर चालू आहे. पण मी 2-3 विपश्यनेचे कोर्सेसमध्ये केले आणि विपश्यनेला मी जाऊन आले आणि मॅडम तुम्ही पण एकदा अनुभव घ्या, जाऊन या आणि तुम्हाला वाटलं की ते फायदा देतं तर तुमच्या पेशंटनाही तुम्ही सांगा." तर मी म्हटलं, "आपण दरवेळेला लोकांना सल्ले देतो, आपण त्यांचाही ऐकावा." म्हणून मी स्वतः हा प्रयोग केला माझ्या स्वतःवर 2008-9 साली, की मी म्हटलं, "आपण ठरवूयात एक 10 दिवस ऑफ घेऊ प्रॅक्टिसमधनं आणि जाऊन येऊ." आणि मला स्वतःला जाणवलं आणि मग नंतर बिकॉज आय एम अ डॉक्टर, आय नो द सायन्स बिहाइंड ऑल दिस. तर मला जाणवलं की व्हॉट दिस टेक्निक्स वर्क इज ऑन ऑटोनॉमिक रेग्युलेशन. इट हेल्प्स यू टू कंट्रोल युअर ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम सो वेल that and this is how the body starts getting into techniques are working. And this is how the whole story began. So classic mind-body connection is known with hunger drive. So when you are hungry, lot of hormones are produced in the body. So it makes you overeat. तुम्हाला जर खूप भूक लागली तर लगेच तुम्ही पटापट खाता, तुमच्या आवडीच्या असो नावडीच्या असो, कारण तुमचे हॉर्मोन्स तुम्हाला ते करायला भाग पडतात. तसंच सेक्स ड्राईव्ह आहे. सेक्स ड्राईव्ह तुमचं त्या वयातलं जेव्हा सेक्स ड्राईव्ह असतं, ते हॉर्मोन्स असतात, त्यावेळेला तुम्हाला ते जाणवतं. तसंच पॅरेंटिंगचं आहे, की ऑक्सिटोसिनचं जेव्हा पूल येतो आईमध्ये, तेव्हा मातृत्व ओझरतं. सो दिस इज द काइंड ऑफ कनेक्शन बिटवीन माइंड अँड बॉडी. आणि याचा हॉर्मोन्सशी संबंध इतका जवळचा आहे, की जर एंडोक्रायनॉलॉजिस्टला माहिती नसेल तर कोणाला असेल? असा प्रश्न आला आणि दॅट इज हाऊ दिस होल स्टोरी started. And then when I began to read it, I came across this literature and diseases are linked directly with emotions. So you can see that repressed anger can come with tension headaches, it can come with migraine, chronic back pain, fibromyalgia, अंग दुखतंय फक्त काही होत नाही माझं. कित्येक पेशंट आपल्याला सांगतात की फक्त अंग दुखतंय डॉक्टर काही कळत नाहीये, पण हे ऍक्च्युली इट्स अ बॉडी इफेक्ट ऑफ द माइंड एक्सप्रेशन ऑफ अँगर. त्याच्यानंतर anger expressed verbally or physically goes as high blood pressure or heart disease. Resentment comes with autoimmune disease, arthritis, multiple sclerosis, and anxiety comes with irritable bowel syndrome and heart palpitations and many other symptoms. So you can understand that emotions are directly linked with the body. So emotional upset can manifest on the body and a body upset can manifest on the emotions. So it's a two-way connection. You can't leave one for the other. So when I am an endocrinologist, what is my role? So then I went through the neurobiological studies and what I realized that there is a psycho-neuroimmune endocrinology model. म्हणजे काय आहे की मनाचा नर्व्सचा प्रतिकार शक्तीशी आणि त्याचा हॉर्मोनशी जवळचा संबंध आहे. म्हणजे रिस्पॉन्स टू स्ट्रेस, कुठलाही स्ट्रेस, आता माझी साखर वाढणं, माझं बीपी वाढणं, माझं मानसिक ताण वाढणं, हे सगळं स्ट्रेस आहे शरीरासाठी. तर कुठलाही स्ट्रेस आला की दोन गोष्टी होतात शरीरात. तुमचं कॉर्टिसॉल नावाचं हॉर्मोन वाढतं आणि तुमचं नर्व्सचा बिघाड होतो. आता नर्व्सचा बिघाड झाला आणि हॉर्मोन्सचा बिघाड झाला की तिथे माणसाची प्रतिकार शक्ती बिघडते. आपण हे कोविडमध्ये सगळ्यांनी पाहिलंय की कोविडमध्ये ह्या सगळ्या गोष्टींमध्ये शुगर बिघडली की कॉर्टिसॉल बिघडलं की ऍडमिशन्स होतात पेशंटचे, त्यांचे इम्युन सिस्टीम बीपी फ्लक्च्युएशन्स होतात आणि दिस इज हाऊ द इम्युनिटी सफर्स. सो हे सगळं सुरू झाल्यानंतर मग त्याचा ऍप्लिकेबिलिटी सुरू झाली की डायबिटीसच्या पेशंटमध्ये याचं काय महत्व आहे. तर आपण बघतो बऱ्याच वेळेला आपल्यापैकी बऱ्याचशा डॉक्टरांमध्येही बघतो की देर आर हाय शुगर्स इन स्पाइट ऑफ स्ट्रिक्ट डाएट अँड एक्सरसाइज. काही कारण नसतं, पण सगळं पाळतो डॉक्टर, मी पथ्य पाळतो, व्यायाम करतो, पण का नाही कंट्रोल होत? मग झोप बिघडलेली असते, स्लीप डिस्टर्बन्सेस असतात, मेंटल डिस्टर्बन्सेस असतात. देन देर इज नॉन कम्प्लायन्स. बरेचसे टाईप 1 डायबिटीसच्या पेशंटना असं वाटतं की बेफिकीरपणा येत जातो की जाऊ दे आपल्याला आयुष्यभराचा आजार आहे. एक वैराग्य यायला लागतं की आपल्याला कायमचंच हे लागलंय मागे आणि त्याच्यामुळे शुगर वाढायला लागते.
क्रॉनिक पेन, बऱ्याचशा डायबिटीसच्या पेशंट सगळं छान असतं, रिपोर्ट्स अगदी उत्तम असतात, पण काय डॉक्टर कळतच नाही अंग का दुखतं, पाय दुखत राहतात, डोकं दुखत राहतं, झोप येत नाही, वजन कमी होत नाही, आणि काही लोकांचं तर अक्षरशः निराशा म्हणजे डिप्रेशन जाणवतं. सो या सगळ्या गोष्टी जेव्हा लक्षात घेतो आपण, तेव्हा लक्षात येतं की आपण शुगरसाठी फक्त औषधं लिहितो, आपण मनासाठी काय करतो, या व्यक्तींच्या मनाचा इलाज करणं गरजेचं आहे. सो त्याच्याने काय होईल तर ऍडहेरन्स वाढेल सगळ्या गोष्टींना. मी पथ्य पाळायला सांगितली की पथ्य पाळतील, मी व्यायाम करायला सांगितलं की व्यायाम करतील, मी औषधं घ्यायला सांगितली की औषधं घेतील, आणि त्याचं ताण मानसिक आणि शारीरिक इफेक्टिव्हली कमी होईल, आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स पुढे कमी होतील, आणि ओव्हरऑल क्वालिटी ऑफ लाईफ इज मच बेटर विथ दॅट. सो दिस इज हाऊ तरी पण तरी पण होतात, तरी पण झोपेच्या तक्रार आहे. थायरॉइडमुळे असलेला जो मानसिक बिघाड आहे त्याचा हा परिणाम असू शकतो. तसंच बरेचसे थायरॉइडच्या पेशंटमध्ये डिप्रेशन खूप कॉमन आहे. पटकन कुठली गोष्ट मनाला लागते, पटकन राग येतो, पटकन रडू येतं, किंवा पोट कायम लगेच बिघडतं, भीती पटकन वाटते. आता बरेचसे पेशंट्स मॅडमकडे येत असतील इन्फर्टिलिटी घेऊन, मेन्स्ट्रुअल कंप्लेंट्स घेऊन. खरं तर पाहिलं तर बरेचसे प्रॉब्लेम्स मानसिक पण असतील त्यांचे, पण त्याच्यात कसं आहे की फक्त त्यांना आपण थायरॉइडची गोळी दिली किंवा त्यांना फर्टिलिटीची ट्रीटमेंट केली म्हणजे त्यांचा आजार निवळलाय किंवा म्हणजे त्यांच्या फिटनेस झालाय असं होत नाही. कारण मानसिकतेचा प्रेग्नन्सी राहण्यावर बराच परिणाम असतो, कारण कॉर्टिसॉल हे हॉर्मोन प्रिव्हेंट्स प्रेग्नन्सी इम्प्लांटेशन, इट प्रिव्हेंट्स ओव्युलेशन. सो कॉर्टिसॉल जोपर्यंत कंट्रोल करत नाही तोपर्यंत प्रेग्नन्सीचे जे काही आउटकम्स आहेत ते जरा कमीच राहण्याची शक्यता असते. आणि त्याच्यात बऱ्याच वेळेला आपण पाहतो की जेव्हा पेशंट फर्टिलिटीची ट्रीटमेंट सोडून देतो, रिलॅक्स होतो, त्यावेळेला ते कन्सीव्ह करायला लागतात. सो रिलॅक्सेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर एनी माइंड हेल्थ ऍक्टिव्हिटी, एस्पेशली हॉर्मोनल. सिमिलरली ओबेसिटीमध्ये बऱ्याच लोकांना न्यूनगंड असतो, पिअर प्रेशर असतं, इटिंग प्रेशर्स असतात, खाण्यापिण्याच्या सवयीत बिघाड असतो, त्याच्यानंतर मेन्स्ट्रुअल कंप्लेंट्स असतात. तर हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हॉर्मोन आणि मनाशी निगडीत आहे. मग व्हॉट इज आवर रोल हिअर? देन वी स्टार्टेड लुकिंग इन टू द सायन्स ऑफ माइंड अँड बॉडी मेडिसिन, अँड देन वी रिअलाइज दॅट इट्स ऑलरेडी अ known science. It's the NIH has already laid a definition that mind body medicine encompasses a wide range of practices and therapies which are designed to facilitate the mind's capacity to affect health. म्हणजे काय की मनाचा शरीरावर कसा परिणाम आपण चांगल्या this has lot of evidence that is literature. Patient स्वतःची काळजी, cost and less time consuming. So it is nothing that you have to go to a doctor, you have to purchase it, you have to buy it, you have to just learn it. And you have to practice it, and you have to do it to a scalable strategy. So it combines the power of traditional knowledge of yoga, meditation, modern psychology, and medicine, and has applicability across the health cycle, from prevention to rehabilitation to improving quality of life. So this was the first paper in 2020 in New England Journal of Medicine, which actually said that whenever you want to improve the behavioral changes in long-term diseases and promote pro-social behavior, the first thing you need to do is work on mind-body medicine. Stress management and resilience training for program for health professionals is essential. So this is the SMART program. हे जगात राबवलं जातं for doctors to promote positive emotional health. And we are happy that we are doing the first kind of fellowship this time for doctors to promote this kind of activities, to understand this in the scientific manner. So positive experience and healthy behavior changes are very important if you have to build your resilience. I'm sure तुम्ही सगळेजण अग्री कराल की कोविड मध्ये ज्यांचं विल पॉवर, ज्यांचं रेझिलियन्स, ज्यांचं मानसिक स्थिती भक्कम होती, त्या लोकांचे आउटकम्स वर बेटर बिकॉज देअर माइंडसेट वॉज बेटर, बिकॉज देअर इम्युनिटी वॉज बेटर, and because their hormones were better, and overall disease control depends on these parameters. So how does it work scientifically? You can see there are different pathways through which it works. So it works on the cardiac status,
So it works on increasing the heart rate variability, decreasing inflammation, decreasing blood pressure, heart rate. It helps in decreasing improving the vagal stimulation and parasympathetic functions. Then it improves the positive changes in the brain, and it helps in decreasing glucose oxidative stress, and it works like anti-aging. So you see that why people who practice emotional positive psychology live longer is because anti-aging effects are proven with genes being affected by these techniques. So you can see that hormones are linked with psychological expression. Linked with vitality आहे की सगळ्या माइंड बॉडी टेक्निक्सनी हे हॉर्मोन. सो स्लीप क्वालिटी सुधारते. देन हॅपी फॉलो कर लॉट on your mind health. Working with our societies, and I am sure that IMA is very supportive and help. मॅडम थोडा कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम येतोय मला वाटतं. ऑडिओ थोडा अनक्लिअर आहे मला तरी. हॅलो हॅलो हॅलो. हा मॅडम. हा ऐकू काहीतरी येतंय? मी डिस्कनेक्ट झाले ऑडिओ. होते. हा हो डिस्कनेक्ट झाला होता. आधी थोडासा ऑडिओचा पण प्रॉब्लेम होता. आता येतंय बरोबर ऐकू. हा ओके. जस्ट टेल मी वेअर आय जस्ट लेफ्ट. नाही आलं होतं शेवटपर्यंत. 1च मिनिट झालं होतं. हा ओके. हा So basically, सिरोटोनिन आधीची जी स्लाइड होती हा ते बरोबर आहे. इथपासूनच आहे. I'll just put on slideshow. Just a minute. Yeah. So we began with the conceptual framework. So PNI model वरती आम्ही आधी reviews आणि chapters लिहायला सुरुवात केली, आणि then we started with the yoga conference, Munich conference, Niemann's conference, and then Synapse in Pune. So research and publications, we have written books in API textbook of medicine on behavioral endocrinology, then mind health in diabetes in textbook of diabetes, thyroid disorders in women in women health book called Urja, and women and diabetes and nutrition. So all these now Endocrine Society of India is also releasing a MBM podcast, which is now in Springer Nature Journal. So it has been just recently accepted, and I think that's a step ahead in mind-body medicine. Coming to the research aspect, which Madam was speaking on, now we have designed this 2-minute mind health assessment questionnaire, which was presented in American Association of Endocrinology, and it is now in the Endocrine Practice Journal. So it has been published now as our questionnaire. It's the first kind of its questionnaire. We are doing a lot more studies in mind-body medicine, but I can come to that questionnaire itself. मॅडम परत कनेक्शन बहुतेक गेलंय तुमचं. ऑडिओ नाहीये. सेक्शन आहे. आलंय आता आलंय. हा I don't know what is the problem. हा येतोय आता येतोय. हा मला वाटतं पावसामुळे मध्ये मध्ये ना कनेक्शन नेट प्रॉब्लेम येत आहेत. हो शक्य आहे. मॅडमचं बहुतेक गेलं. हा ऐकू येतंय. आता ऐकू येतंय.
ऐकू येतंय? स्लाइड नाही दिसत आहेत पण रिजॉईन आता. करू का मी परत? हा बरं. नाही आता ऐकू येतंय, फक्त हा. स्लाइड हा स्लाइड्स गेलेत. हा आता आल्या, स्लाइड्स पण आले. मला अनम्यूट ठेवते, म्हणजे मग तुम्हाला मला सांगता येईल. हा. हो, सो बेसिक हे जे मराठीत पण हे क्वेश्चन डिझाईन केलेलं आहे आणि Okay. याच्यात तुम्हाला साध्या साध्या गोष्टी तुम्हाला मानसिक स्वास्थ्य दाखवणार आहेत. सो द इम्पॉर्टन्स ऑफ this study was that nearly endocrine patients and controls मध्ये आम्ही हे केलं आणि it was very interesting to find that normal controls felt happier than the patients and you can see that there is a lot of difference between patients and controls. The sleep quality was much better in controls as compared to patient. Appetite was low in patients as compared to the controls. Life satisfaction was more. Energy level was higher in them in the control. So patients are losing on these aspects, the life satisfaction, they feel tired easily, they get mood changes. Even sexual life was absent in nearly 40% of the patients. So it was affecting their sexuality, the work life. Work life was boring in endocrine patients as compared to the control. And life was not purposeful or meaningful to these patients. So they did not enjoy their quality of life to that extent. And happiness in life was really associated with good sleep, high energy, absence of fatigue, and happy feeling daily, satisfied sexual life and work life, and purposefulness. So in fact, we also see these are the qualities. So it is important. We have been doing this patient workshops, then conferences on this to create this awareness. Many of you all have attended these conferences. Our belief is that mind health is impaired in all non-communicable diseases. So it is a common soil pathogenesis, and mind body's medicine is no longer an alternative pathy. It is an adjunct to all therapies. So it is irrespective of pathy, it has to be an add-on, and any healer has to add it on. A PNI model forms a comprehensive assessment. So it's a scientific based neurobiological model. And then lifestyle intervention cannot work unless you work on this. So why it is important to assess that जर mindset माझा बदलला नाही तर मी माझा स्वभाव बदलू शकत नाही. That is very simple. So I have to change the mindset of the patient to ask him to change his behavior. So when I'm talking about lifestyle interventions today, I have to work on the mindset of the patient, and that is through mind techniques, and this is what our study has achieved. So brain is an important organ of diabetes. It is also an important organ for mind. Mind health affects the hypothalamo pituitary adrenal axis and the autonomic nervous system, which in turn is known to affect metabolism and hormonal axis. So psychological state determines the health outcome, and health behavior and well-being at all stages of endocrine disorders is related to mind health. So you can either improve or worsen diabetes as per the mental change. So the type of mental change that you bring about is going to decide your results. So then coming to what Madam has told me to speak on, lifestyle modifications in diabetes. So I will tell you what we advise in common. So first of all, they need to sleep well, because sleep is the time when all the hormones settle down. So except growth hormone, which increases in sleep, everything else goes down. So your sleep between 10 p.m. to 6 a.m. is an essentiality. Night wakening is an important cause for hormonal disturbance. थोडा ऑडिओ परत प्रॉब्लेम येतो मॅडम. हा. हॅलो, आता येतोय. हॅलो. ओके, माझा नेटवर्कचा कनेक्शनचा प्रॉब्लेम दिसतोय. सो बेसिक आता व्हॉट आय वाज टेलिंग इज दॅट एक सारखं मेमलेटिक्स असतं. मेमरी मॅडमचं नेटवर्क बहुतेक गेलेलं दिसतंय.
सारखं डिस्कनेक्ट होतंय आय थिंक. हा काही प्रॉब्लेम आहे का? माझा प्रॉब्लेम असेल. आता परत गेलं. हो, तुमच्या नेटवर्कचा बहुतेक इश्यू असावा मॅडम. हा, पावसामुळे असेल बहुतेक. हो, सध्या लोडेड आहे सर्वच Okay. नेटवर्क. येस. ओके, सो दिस लाईफस्टाईल मॉडिफिकेशन मध्ये झोप अत्यंत महत्वाची आहे. ऍडिक्शन नको. त्याच्यानंतर माइंडलाइटिक्स. सो मेमरीसाठी आपण ब्रेन एजिंग साठी काय व्यायाम करतो हे अतिशय महत्वाची गोष्ट आहे. सो वी नो ऑफ ऍथलेटिक्स, वी नो ऑफ स्प्रिंटिंग, वी नो ऑफ एरोबिक्स. वी हॅव नॉट हर्ड दिस टर्म माइंडलाइटिक्स. इट्स अ सायंटिफिक टर्म. इट इम्प्रूव्स मेमरी, इट इम्प्रूव्स ब्रेन एजिंग. सो ब्रेन एजिंग डिले करायला मेमलेटिक्सचा खूप उपयोग होतो. सो यू कॅन गो थ्रू ऑल दॅट type of exercise. Sudoku is a simple example, but simple other example which I usually follow in practice is left hand writing करायचं रोज. Those who are right handed should do a left hand writing, and those who are left handers should do a right hand writing. So it's like a stimulation of the brain. So you make your brain do different activities every day so that your brain remains sharp at all times, and you use maximum synapses for that. Then relaxation like yoga, meditation, dhyan, mind body intervention, positive psychology techniques, all this including your CBT will work for relaxation. Then physical exercise 150 minutes per week for maintenance of diabetes maintenance, fitness maintenance, that's essential. If you and mix of aerobic, anaerobic, muscle. It is not, you have to do beyond the routine exercise of going to the gym or going to the regular walk, because you need to have a mix of all these things. Thermogenesis, like for example, I go to the gym every day, but I don't do any movement, then that is not going to help. So increase in NEAT, then striving for weight loss irrespective of the result. So most of the times patient think I've not lost any weight. It's so useless for me to exercise. It's not so. Even the benefits of exercise are beyond weight loss. So you still carry on doing this exercise, and the sitting time, the moving breaks are essential. So you have standing breaks, moving breaks, all. Then coming to diet per se, there is a need to eat to survive tendency. It's not eat to survive for hunger. You decide the quantity and the time. So my hunger may be once a day, somebody else's may be 4 times a day. You eat according to hunger. That is very essential. Secondly, eat mindfully. So eat only when you feel full, you stop. So pay attention to how much full you are when you are eating. Thirdly, you eat greens. So eat greens means eat less whites. So you eat then idli, dosas, bread, biscuits, maida, all this less. So it's not that you avoid anything, but you eat that less. You eat more of raw and more of green. Why? Because it has alkalinity, it has oxidative molecules which give you a lot of energy. So eat unprocessed and over-processed food. So avoid instant food, because instant food doesn't have any nutritive value which you require. So mainly unprocessed food like a green smoothie or these things could be useful. Then more proteins and fiber over carbohydrates is required. Unpolished over polished should be preferred. Millets over grains because they have a lot of fibers. Polymeal complex meals are preferred than simple meals. So you have 10 number of things in small quantities which give you nutrition, then having just simple pori bhaji or some chapati or rice dal, that is a simple meal. So you have a complex meal. And avoid curbing your likes, because most of the times I've seen that with diabetic patient, when you curb your like, your sugar rises because you're doing it anti your mind. So you need to eat. Suppose I like a amba मला जर आवडत असेल, not going to harm your. You'll get to eat that amba and you'll still enjoy the meal. So that is what you need to understand. And our known to increase insulin. So they
will worsen the obesity as well as is very common in the youngsters these days. So night binging disorders or late workers, they should avoid eating at night times. Then coming to disciplined lifestyle is essentiality when we are talking about lifestyle, and regularity is the key. So you may follow small things, but you have to follow that for life. That is important. And secondly, compliance with all aspects of therapy is important. So no addiction, and mindset needs to be happy, simple, with gratitude, loving, peaceful, and giving nature. If this is associated with hatred, jealousy, contempt, worry, all the hormones which are linked with all these are known to increase the sugars. So all the neurochemicals in the brain are known to increase the sugars. So letting go is very important. Living mindfully in the present is important, and hobbies and healthy socialization is very important. Not that you are sitting on the net all the time, but you have to have something which is called as a healthy socialization. So the latest in this month is that I have been selected as the psychosocial aspect of diabetes member, which is a ESG group, the European Association of Diabetes Group. It is, I am the only member in India. There are 200 members currently all over the world. So these are focus groups which are working on psychosocial health of diabetes. And I would request Madam IMA and the Women's Wing to be very active in this aspect, because women, diabetes and psychosocial aspects go hand in hand. So I am sure I would welcome more ideas from your side. Then the podcast on mind body medicine is now accepted for publication in the Springer Nature Journal. So that is one universal granting of our work. And third is that we are starting this fellowship for all the healthcare professionals who are helping diabetes patients, bending the diabetic minds with masterminds. And I welcome all the members to join us for this work. It's a big work to family, and I am thankful to Vaijayanti Madam for giving me this opportunity. Thank you so much. Thank you, Dr. Vaishali, Madam. It was excellent talk, and which really shows your तुम्ही किती त्याच्यामध्ये डीपली इन्व्हॉल्ड आहात या प्रोग्राम मध्ये, या रिसर्च मध्ये. आणि आय एम शुअर की हे सगळ्यांना ऐकणाऱ्यांना आणि आपले नंतर पण जे युट्यूबचे दर्शक असतील त्या सगळ्यांसाठी खूपच उपयुक्त ठरेल. IMA WDW तर्फे तुमच्या PhD मेंबरशिपचं सिलेक्शन ॲज वेल ॲज तुमचे पॉडकास्ट या दोन्हीसाठी मनापासून तुमचं अभिनंदन. आणि ॲज व्हेरी राईटली मेन्शन बाय यू, IMA Maharashtra state has 220 branches across the state. आणि Women Doctors Wing is a strong what you say forum. आणि पुणे ब्रांच पण आपली डॉक्टर मीनाक्षी इज लिडिंग दॅट. तर पुणे ब्रांच इज ऑल्सो व्हेरी ऍक्टिव्ह विथ रिस्पेक्ट टू वुमेन एम्पॉवरमेंट, सो दॅट वॉज अ व्हेरी रिझन. अँड ॲज आय मेन्शन इन द बिगिनिंग की या सेशन मध्ये आपल्याला तुमचं ज्ञान आणि तुमचं या विषयातलं जे एकूण अथॉरिटी आहे त्याला हा वेळ पुरणारा नाहीच आहे. पण आपण एक सेन्सिटाईज करतो आहोत लोकांना, आणि लेटर ऑन वी विल हॅव से काइंड ऑफ होल डे म्हणजे एक डेडिकेटेड टू दिस असं आपण एक वेबिनार आणि बाकी सुद्धा सोशल ऍक्टिव्हिटीज, इव्हन रिसर्च कॉम्पोनंट, हे सगळं आपण नक्कीच या आणि पुढच्या वर्षासाठी प्लॅन करूया. मेनी थँक्स फॉर accepting the invitation. Thank you. I won't take up any questions at this stage कारण आपलं अजून एक सेशन बाकी आहे. So we will go to the next session, and that is आपला जो पार्ट 2 राहिला होता लिगल एम्पॉवरमेंट विषयीचा, आणि दॅट इज रिलेटेड. येणारच आहेत ना आपल्या WDWच्या युकॉन मध्ये त्या आहेतच ना डॉक्टर वैशाली? युकॉन मध्ये आहे. येस. आणि त्याच्यामध्ये तुम्ही मॅडम तुमचे सर्वेचे जे फॉर्म्स आहेत आपले 300+ तरी डेलिगेट्स असणं अपेक्षित आहे फिजिकल याला पण. तर तिथे आपण हे सगळं त्याचं एक नक्कीच एक्सलेंट आयडिया मॅडम. वी कॅन डू अ रिसर्च इन द माइंडसेट ऑफ विमेन डॉक्टर्स. आणि नंतर त्याचं अनालिसिस आणि रिलेटेड रिसर्च जे काही असेल यू कॅन काउंट मी विथ यू ऑन बिहाफ ऑफ दिस थिंग, कारण मी रिसर्च मध्येच ऍक्टिव्हली काम करते आहे. ओके, and I think the IMA Women's Wing seems very positive on this ground. So I am very happy to be with the group. Yes. Thank you, ma'am. Thank you so much.
Yeah, so I invite our next speaker, Dr. Meenakshi Deshpande, for the very important talk, and that is about MTP Act आणि त्याच्या ज्या रिसेंट अमेंडमेंट्स आहेत. डॉक्टर मीनाक्षी देशपांडे इज अ व्हेरी पॉप्युलर फिगर in Pune as well as in IMA and in Pune in Gynec-Obs Society also. She is the sitting president of IMA Pune and I really thank her for sparing the time. आज त्या observer म्हणून पण होत्या गायनेकच्या कॉन्फरन्सला, but in spite of all her busy schedule, she promised to deliver a talk and the reason being मॅडम आता लॉच्या पण स्टुडंट आहे, जी सगळ्यांना माहिती नसलेली गोष्ट मीनाक्षी मॅडम मी शेअर करते विदाउट टेकिंग युअर परमिशन. आणि द रिझन इज अगेन मॅडम इज द चेअरमन ऑफ, म्हणजे अपार्ट फ्रॉम बिंग द प्रेसिडेंट ऑफ पुणे IMA, शी इज ऑल्सो द चेअरमन ऑफ IMA मेडिको लिगल सेल आणि शी हॅज वर्कड इन व्हेरियस कॅपॅसिटीज ॲट IMA हेडक्वार्टर ऑल्सो आणि IMA महाराष्ट्र स्टेट. आणि त्याचे लिडरशिपचे जे डायनामिक लिडरशिप आहे त्याचा अनुभव गेले 4 महिन्यापासून एप्रिल पासून सगळे घेतोच आहोत. MTP, शी इज अ पॉप्युलर स्पीकर invited for talks in various medical conferences as well as on the lay forums, and she's got recognitions and being applauded at IMA as well as social forums. To name a few of her achievements, Dr. Kanak Goyal Award हे तिच्या exemplary gynec-obs साठी वर्क साठी, सोशल वर्क साठी तिला she has received. Also received the Gaurav Puraskar from Apulki Sanstha, from Rotary Club and many other social forums. आणि basically she is a Pune BJite, MD गायनेक तिथनं केलेलं आहे आणि पुण्यामध्ये वात्सल्य हॉस्पिटल सिंहगड रोड इथे ती त्या मेडिकल डायरेक्टर म्हणून, गायनेकोलॉजिस्ट म्हणून सिनियर प्रॅक्टिशनर पुण्यातल्या वेल नोन तर आहेतच. याशिवाय पुण्यातल्या कृष्णा हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटलमध्ये त्या कन्सल्टंट म्हणून अटॅच्ड आहेत. त्यामुळे मेडिकल ॲज वेल ॲज सोशल अँड नाव लिगल, दॅट इज हर थर्ड विंग विच इज ॲडेड नाव. आणि दॅट्स द रिझन वाय मीनाक्षी मॅडम इज विथ अस. आणि त्या MTP ऍक्ट जे आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे, त्या नॉट ॲज अ गायनेकोलॉजिस्ट बट ॲज अ जनरल डॉक्टर अँड ॲज पेशंट, विशेषतः रिसेंट अमेंडमेंट्स याविषयी मार्गदर्शन करतील. सो ओव्हर टू यू मीनाक्षी मॅडम, प्लीज start your session. Thank you, Vaijayanti, for a nice introduction. And basically, I would like to say की आपण हे आज मराठीमध्ये थोडंसं जरी बोललो तरी काही काही MTP ऍक्ट मधले जे शब्द आहेत ते लीगल शब्द असल्यामुळे थोडेसे आपण ते इंग्लिश मध्ये पण थोडंसं सांगू. नक्की नक्की. हो, प्रेझेंटेशन शेअर करते, बघा येत दिसतायत का स्लाइड्स? दिसतायत का? अजून नाही दिसत आहेत. आय एम स्क्रीन शेअरिंग असं येत आहे मला. आता आलं दिसायला लागलं. हा, हो ठीक आहे, मी आता हे करते. पुढची स्लाइड आली का? स्लाइड्स मूव्ह होत आहेत ना? मूव्ह नाही झालेली, इंट्रोडक्शनची स्लाइड दिसते अजून. हा, थोडं स्लो आहे. हा ठीक आहे. हा, स्क्रीन शेअर झालंय. हा, थँक्यू. आता MTP लॉ म्हणजे काय हे बेसिक आहे आपल्याकडे, की जो आता हे रिसेंटली 2021 मध्ये त्याची अमेंडमेंट आलेली आहे, त्यामुळे ह्याच्याविषयी चर्चा पुन्हा जोरात सुरू झालेली आहे. जनसामान्यामध्ये पण आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे डॉक्टर सर्कलमध्ये पण आहे आणि लॉ सर्कलमध्ये पण आहे. कारण हे जे अमेंडमेंट्स आलेले आहेत ना, हे खूप प्रयत्नपूर्वक आणले गेलेले आहेत. जे जुना लॉ होता तो साधारण 1971 साली बनला होता. त्याच्यामध्ये त्याच्याही अगोदर अबॉर्शन हे तुम्हाला सगळ्यांना माहिती असल्यास अबॉर्शन हे क्रिमिनल होतं, म्हणजे ते मर्डर म्हणून धरलं जायचं. पण जसं जसं बाईच्या लक्षात यायला लागलं की आपल्याला ही अनवॉन्टेड प्रेग्नन्सी, मग 8 डिलिव्हरीज होत आहेत, त्याच्यापैकी 2 अबॉर्शन 4 अबॉर्शन आपल्या पण होत आहेत आणि 7-7, 8-8 वेळेला प्रेग्नंट राहावं लागतंय फॉर नो रिझन, नको असताना. तेव्हा हे एक आंदोलन झालं आणि आंदोलनाच्या नंतर हे फोर्समध्ये शांतीलाल शहा कमिटीच्या रिपोर्ट नंतर, विच हॅज कम इन 1964, मग हा MTP ऍक्ट आला ऑगस्ट 1971 मध्ये.
तर जेव्हा हा अबॉर्शनचा ऍक्ट आला तेव्हा फक्त 12 आठवड्यापर्यंतच परवानगी दिली गेली होती. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती, आता मी हे थोडंसं समजून असं घेतेय की ते थोडेसे नॉन मेडिकल पण लोक असतील, तर इजंट इट डॉक्टर वैजयंती? हो हो मॅडम, आणि नंतर युट्यूबला पण हा जाणार आहे, जो सर्वांसाठी ओपन असणार आहे. त्यामुळे हा नॉन मेडिकल दृष्टिकोनातनच आपण डिझाईन. येस, तर त्यामुळे हा थोडासा जुना ऍक्ट कसा झाला आणि तो त्याचं महत्व काय. तर प्रेग्नन्सी ही 12 आठवड्यापर्यंत ही एकच डॉक्टरांच्या सल्ल्यानी गर्भपात करू शकत होते. तर ह्याचा अर्थ काय होतो की 12 आठवड्यापर्यंतचा गर्भपात जो होता त्याच्यामध्ये गर्भाची हाडं तयार झालेली नसतात, त्यामुळे तो जरा एका परीने एक तऱ्हेनी म्हणा सोपा असायचा. ऍट द सेम टाइम 12 आठवड्याच्या पुढे 20 आठवड्यापर्यंत 2 डॉक्टरांची किंवा 2 रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्सची सही लागायची, संमती लागायची की ह्या पेशंटचा गर्भपात आपण करू शकतो का. त्याच्याबद्दल दोघा डॉक्टरांची जेव्हा एकमत व्हायचं तेव्हाच पेशंटला ते करायची परवानगी मिळायची किंवा डॉक्टरांना ते पेशंटसाठी करायची परवानगी मिळायची. तर अशा प्रकारे हा कायदा तेव्हा आला. त्याच्यामध्ये अजून पण 2-3 गोष्टी होत्या की जर आईच्या जीवाला धोका असेल किंवा आईच्या फिजिकल किंवा मेंटल हेल्थला काहीतरी धोका असेल किंवा बाळाच्या मध्ये काहीतरी जनजात आजार असेल की ज्याच्यामुळे बाळ पुढे जगायला अकाबिल आहे, म्हणजे इट इज नॉट प्रॉपर दॅट द बेबी विल सर्व्हाइव्ह, किंवा हँडिकॅप्ड किंवा अपंग बाळ तयार होईल, असं जेव्हा कळतं तेव्हा ते गर्भपात करायची ऑफिशियल परवानगी मिळायची. चौथा आणि पाचवा तर आपण सगळ्यांना माहिती आहे की जर समजा जबरदस्तीने गर्भ राहिला असेल किंवा कॉन्ट्रासेप्टिव्ह फेल्युअरमुळे म्हणजे गर्भ राहायच्या चुकीमुळे ज्यांनी काळजी नाही घेतल्यामुळे जर गर्भ राहिला असेल, तर हे सगळे जवळजवळ आता 71 पासून आता आपण 201 पर्यंत असं आपण म्हणू शकतो की हे सगळ्या आपण नियमावलीमध्ये गर्भपात बसवत होतो आणि ते करत होतो. त्याच्यामुळे पुढे पुढे काय झालं की आता काही कंडिशन्स म्हणजे काही ज्या गोष्टी असतात ज्याच्यामध्ये आपल्याला कळतच नाही की हे गर्भपात 20 आठवड्याच्या पुढे कधी जातो हे लक्षात येत नाही. त्याच्यानंतर काही मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे किंवा मॉडर्न मशिनरीमुळे आजकाल 22 किंवा 23 आठवड्यापर्यंत पण गर्भामध्ये व्यंग आहे आणि सिरियस व्यंग आहे असं तेव्हा कळतं, पण तेव्हा गर्भपाताची 20 आठवड्याची वेळ निघून गेलेली असते. तर असे हे सगळ्या गोष्टी हळूहळू मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे उदयास यायला लागल्या या मागच्या 10 वर्षात. 2002 मध्ये एक बारीकशी अमेंडमेंट झाली होती की ल्युनॅटिक हा शब्द मेंटली इल पर्सननी सबस्टिट्यूट झाला. त्याच्यानंतर इलिगल एमटीपी साठी शिक्षा सांगण्यात आली होती जी 2 वर्षाची कैद होती. तर ही इलिगल म्हणजे तुमचं जे सेंटर रजिस्टर्ड नसेल, तुमच्याकडचे जे डॉक्टर्स रजिस्टर्ड नसतील आणि ह्या इंडिकेशनच्या बाहेर जर गर्भपात झाला असेल तर मग त्याला इलिगल एमटीपी म्हटलं जायचं आणि इलिगल एमटीपीला शिक्षा ही 2002 पासून सुरू झाली. पण त्याच्यानंतरही असं लक्षात आलं की काही गोष्टी आपल्याला गर्भपातामध्ये अनसेफ आहेत. अनसेफ आहेत म्हणजे इतकं करूनही भारतीय स्त्रियांना गर्भपाताचे जे सर्व्हिसेस मिळायला पाहिजे होते ते मिळत नाही होते. त्याच्यानंतर काही समाजामध्ये गर्भपात अजूनही बेकायदाच असं समजलं जाण्यामुळे जेव्हा ती बाई स्वतःहूनच गर्भपात करायचा प्रयत्न करायची तेव्हा ती सेप्टिक शॉक मध्ये जायची आणि मग अशा केसेस जेव्हा सरकारी हॉस्पिटलमध्ये यायला लागले तेव्हा त्यांच्या असं सगळं स्टॅटिस्टिक्स मध्ये लक्षात यायला लागलं की अनसेफ अबॉर्शन्स वाढलेले आहेत. अनसेफ अबॉर्शन्स मुळे मॅटर्नल मृत्यू होतात, म्हणजे गर्भवती स्त्रियांचे मृत्यू होतात आणि हे आपल्या देशाच्या भवितव्यासाठी अजिबात चांगली गोष्ट नाहीये, कारण आपण ह्या गोष्टीमुळे बाकीच्या देशांच्या मागे पडतोय. आपल्याकडे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आले, त्याच्या अगोदर मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स होते. या सगळ्यामध्ये आपली गर्भार मातांच्या मृत्यूची जी आपली आकडेवारी होती ती इतर देशांच्या मनाने बरीच जास्त होती आणि हे जर आपल्याला कमी करायचं असेल तर असं लक्षात आलं की पुढच्या समितींमध्ये की आपल्याला गर्भपात हा सुरक्षित
आणि सर्वांना इझिली अवेलेबल असा करायलाच पाहिजे, नाही तर त्यामध्ये माता मृत्यू संख्या वाढतीये. तर आता ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे सुद्धा या एका बाजूनी गर्भपाताची रेंज वाढवा अशी सतत डॉक्टरांकडनं मागणी होत होती. तर मागच्या 9 किंवा 10 वर्षामध्ये आपल्याकडे ह्या 3 प्रकारच्या मागण्या सरकारकडे येत होत्या. एकतर सेफ अबॉर्शनची वाढवा, अबॉर्शनचे सर्व्हिसेस सगळ्यांकडे मिळतील असं बघा, आणि अबॉर्शनची लिमिट्स वाढवा. कारण लिमिट्स जर वाढवले तरच आपल्याला सुरक्षित गर्भपातासाठी पेशंटना बोलवता येतं. तर या सगळ्यामधनं अशी बिलं तयार झाली. बिलं म्हणजे अमेंडमेंटची लिस्ट तयार झाली. आणि ती लिस्ट तयार झाली 2020 मध्ये, जेव्हा बेसिक युनियन कॅबिनेटमध्ये ती ऍक्सेप्ट झाली. त्याच्यानंतर 17 मार्च मध्ये लोकसभामध्ये हे जे नवीन अमेंडमेंट्स आहेत ते पास झाले. त्याच्यानंतर 16 मार्च 2021 मध्ये राज्यसभेमध्ये पास झाले आणि 25 मार्च 2021 मध्ये इट बिकेम अन ऍक्ट बाय अन एक्स्ट्राऑर्डिनरी गॅझेट. आणि ह्या सगळ्या नियमावलीला योग्य ते चालना देऊन त्याच्या भारतभर त्याचा प्रसार करून 2021 12 ऑक्टोबर रोजी त्याची नियमावली ऑफिशियल गॅझेटमध्ये पब्लिश झाली. त्याचं नाव आहे MTP अमेंडमेंट ऍक्ट 2021. आता ह्याच्यामध्ये नक्की काय आहे ते आपण बघूया. आता ह्याच्यामध्ये सॅलियंट फीचर म्हणजे महत्वाचे मुद्दे असे आहेत की त्याच्यामध्ये जे 20 आठवड्यापर्यंत गर्भपाताची लिमिट अगोदर होती ती आता 24 आठवड्यापर्यंत झाली. फक्त 20 ते 24 आठवड्यासाठी जी वाढीव मुदत दिली गेली ही काही स्पेशल लोकांसाठीच दिली गेली. म्हणजे नॉर्मली स्पेशल कॅटेगरीज ऑफ वुमन मध्ये रेप सर्व्हायव्हर्स येतात, किंवा ज्यांच्यावरती अतिप्रसंग झालाय, ज्यांचे डायव्होर्स पेपर्स चालू आहेत, ज्यांच्या मध्ये अतोनात आजार असतील, गर्भामध्ये काहीतरी व्यंग म्हणजे 20 आठवड्याच्या वरती निदान झालं असेल, तर असे हे स्पेशल कॅटेगरीज ऑफ वुमन मध्ये 20 ते 24 आठवड्यापर्यंतचा गर्भपाताला परवानगी ऑफिशियली दिली गेली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आपण पुढे बोलू. आता हे दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की जे 12 आठवड्यापर्यंत एकच RMP लागायचे सही करायला किंवा संमती द्यायला, तर ते एकच RMP 20 आठवड्यापर्यंत पण आता चालू लागतायत. म्हणजे 12 ते 20 आठवड्यापर्यंत जिथे 2 डॉक्टर लागायचे, 2 RMP लागायचे सह्या करायला, तिथे आता एकच प्रॉपर RMPनी जर सही सल्ला दिला आणि सह्या घेतल्या तर आता 20 आठवड्यापर्यंत एक डॉक्टर आणि 20 ते 22 आठवड्याच्या ह्याच्यामध्ये 2 डॉक्टरांची परवानगी, असं हे एक लिमिट वाढवलं गेलेलं आहे. आणि हे खूपच स्वागतार्ह आहे. म्हणजे ह्याला खूप चांगली घटना आहे. कारण काय, प्रत्येक 12 ते 20 आठवड्याच्या गर्भपात जे देशभर होऊ शकतात, 2 डॉक्टरांची परवानगी लागायची, 2 दुसरे डॉक्टर मिळायला त्रास व्हायचा, बऱ्याच वेळेला ते वेळेमध्ये उपलब्ध व्हायचे नाहीत, बऱ्याच वेळेला ते वेळेमध्ये सह्या करायला यायचे नाहीत. तर अशा केसेस ह्या पेंडिंग राहायच्या आणि त्यांचं 20च्या पुढे आठवड्यावरती गेलं की त्यांच्या गर्भपाताला ते मान्यता नसायची. त्यामुळे आता ही जी सुलभता आपल्याला करून दिलेली आहे या अमेंडमेंटमुळे, तर ही एक चांगली सुविधा आपल्याला आता उपलब्ध झाली आहे. तिसरी महत्वाची म्हणजे की अबनॉर्मल MTPs अप्पर जेस्टेशनल लिमिट ही जी 24 आठवड्याची पण आहे, ही पण पुढे वाढवता येऊ शकतं एक सर्टन कंडिशन्स मध्ये. ती कंडिशन्स काय आहेत, तर गर्भामध्ये जर अति खराब व्यंग असेल की जेणेकरून ते गर्भ पुढे वाढू शकणार नाही, जिवंत राहू शकणार नाही, त्याला काहीही लाईफच नाहीये पुढे, असा जर गर्भाचं व्यंग 20-24 आठवड्याच्या दरम्यान निदान झालं, 24 आठवड्याच्या पुढे ती पेशंट डॉक्टरांकडे जाणार, तरी सुद्धा अशा प्रकारच्या व्यंगाला मान्यता देण्यात येईल. फक्त ते एका मेडिकल बोर्डनी सिग्निफाय करायला पाहिजे, डायग्नोज करायला पाहिजे, त्याच्यावरती शिक्कामोर्तब करायला पाहिजे. आणि त्या मेडिकल बोर्डमध्ये कोण कोण लोक असतील ते आपण आता पुढे बघूया. तर ही एक तिसरी स्वागतार्ह म्हणायचं की वी आर वेलकमिंग ऑल दीज अमेंडमेंट्स इन द मेडिकल फ्रॅटर्निटी, लॉ फ्रॅटर्निटी अँड ऑल्सो द पेशंट फ्रॅटर्निटी. चौथं अमेंडमेंट असं येईल की
नाव आता हे चौथं म्हणजे जे काय पाचवं आहे ना ते मी चौथं घेते, की फेल्युअर ऑफ कॉन्ट्रासेप्शन हा जो म्हणजे चुकीच्या गर्भचुकीमुळे राहिलेला आहे, म्हणजे त्या कपलच्या चुकांमुळे किंवा त्यांनी जे नीट योग्य प्रकारे कॉन्ट्रासेप्शन केलं नाहीये त्यामुळे हे गर्भ राहिला असेल, तर तेव्हा पूर्वीच्या काळी किंवा अमेंडमेंटच्या अगोदर हे फक्त लग्न झालेल्या स्त्रियांनाच हे इंडिकेशन उपलब्ध होतं. म्हणजे फक्त मिस्टर नवरा यांचं सही पण आम्ही घेत होतो पूर्वी. तो जो नियम शिथिल केलेला आहे, तर आता वुमन अँड हर पार्टनर याचा अर्थ की त्या स्त्रीला लग्न झालेली स्त्री पाहिजे गर्भपातासाठी, हा नियम आता काढण्यात आलेला आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की हा नियम पण खूपच स्वागतार्ह आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण सेफ अबॉर्शन खूप मुलींना स्त्रियांना आता देऊ करू शकतो ऑफिशियली. म्हणजे या अशा स्त्रिया ज्या होत्या की ज्यांच्या लग्नाच्या अगोदर त्यांना गर्भ राहत होता, तर त्यांच्यासाठी हा जो इंडिकेशन आहे हा आता खूपच महत्वाचा आणि सर्व सोसायटीला उपयुक्त असा हा आता नियम झालेला आहे. पाचवा नियम असा आहे की आता फक्त हा जो नियम आहे ना हा जरा थोडासा क्लेशकारक आहे सर्वांसाठी, की त्यांनी आता असं केलेलं आहे की हा गर्भवती स्त्री हिचं पूर्ण सगळं माहिती ही बंधनामध्ये म्हणजे ते कुणालाही सांगता कामा नये, दुसऱ्या कुणाला कळता कामा नये, ते रेजिस्टरमध्ये पण एंट्री होता कामा नये की ह्या स्त्रीने गर्भपातासाठी या हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. तर त्याला नंबर द्यायला पाहिजे आणि तो नंबरनीच तिचं पुढे सगळं त्या दिवसांमध्ये तिचं उपचार झाला पाहिजे. कुठेही कागदोपत्री रेजिस्टरमध्ये कुठल्याही ठिकाणी पेशंटचं नाव येता कामा नये असा एक नियम घातला गेलेला आहे. आणि जर का समजा या पेशंटचं नाव विचारलं सांगितलं तर ते फक्त कायदेशीररित्या जे कोणी चौकशी करायला येतं अथॉराइज्ड बाय लॉ, म्हणजे कायदेशीररित्या त्यांच्याकडे एक लेटर असायला पाहिजे, तरच त्या गर्भवती स्त्रीची माहिती आपण डॉक्टर लोक ऑफिशियली त्यांना देऊ शकतो. नाही तर त्या डॉक्टरांना पनिशमेंट किंवा एक पेनल्टी होऊ शकते. आता ह्याच्यामध्ये जरा आमच्याकडे डॉक्टर फ्रॅटर्निटीमध्ये थोडसे नाराजी होती की ही शिक्षा कमी करा, तर ही शिक्षा लावूच नका, ह्या प्रकारे आमच्याकडे थोडंसं आंदोलन झालेलं आहे. तर आता हे जे अमेंडमेंट्स आहेत ह्याला आपल्याला छोट्या सायकलमध्ये किंवा छोट्या टेबलमध्ये कसं घालता येईल ते बघा. तर डॉक्टर जर लाईफ सेव्ह करणार असतील, म्हणजे समजा आईचा जीव धोक्यात घातला गेला असेल फॉर एनी रिझन, म्हणजे ऍक्सिडेंट झाला असेल आईला किंवा आईला खूपच जरदार, तर एका डॉक्टरांच्या सहीनी सुद्धा एनी टाइम ड्युरिंग प्रेग्नन्सी गर्भपात लगेचच्या लगेच करता येऊ शकतो. एका डॉक्टरांनी निर्णय घेणं की आईचा जीव धोक्यात आहे हे डिक्लेअर करणं आणि त्याच्यानंतर गर्भपात करणं हे आता आलेलं आहे. आणि बाकीचे हे मी तुम्हाला सगळे सांगितलेलेच आहेत की आता हे अनमॅरिड गर्ल्ससाठी सुद्धा हा लॉ ओपन झालेला आहे. आता डॉक्टरांची काय डिग्री असायला पाहिजे, तर डॉक्टरांची डिग्री पूर्वीच्या काळी असं होतं की स्त्रीरोग तज्ञच डॉक्टर पाहिजेत आणि स्त्रीरोग तज्ञ डॉक्टरांचं 6 महिन्याचं तरी ट्रेनिंग झालेलं पाहिजे. पण आता जर गर्भपात आपल्याला जर 20 आठवड्याच्या आत, मला वाटतं 12 आठवड्याच्या आत, हे बघा 9 वीक्स पर्यंतची ही स्लाइड आहे, तर 9 आठवड्याच्या आतमध्ये आजकाल गोळ्यांनी गर्भपात करता येतो. पण गोळ्या ऍडमिनिस्टर करायची किंवा देण्याची एक वेगळी पद्धत आहे. ती अशी आपण पाळी आणण्याच्या गोळ्यांसारखी ही पद्धतीने देऊ शकत नाही. त्याला आपल्याला काहीतरी रेकॉर्ड ठेवावा लागतो, कारण का ह्याच्यातनं जे अर्धवट गर्भपात होतात त्यांना पुढे जाऊन पुढच्या गर्भपाताच्या प्रोसिजरला फेस करावं लागतं. आणि ते करायला लागू नये म्हणून प्रॉपरली डॉक्टरांचं ट्रेनिंग होणं की 9 आठवड्याचे गर्भपात कसे सेफली तुम्ही करू शकता, त्याचं ट्रेनिंग 3 महिन्याचं तरी ट्रेनिंग तुम्हाला MBBS नंतर होणं, प्लस 10 केसेस असेच तुम्ही गोळ्या देऊन कुणाच्या तरी देखरेखीखाली करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर असे जे बेसिक ट्रेनिंग झालेले डॉक्टर्स असतील ते 9 आठवड्यापर्यंतचे गर्भपात कुठल्याही सेंटरमध्ये करू शकतात. त्यांच्या क्लिनिकमध्ये पण करू शकतात, त्यांच्या जवळच्या सेंटरमध्ये पण करू शकतात. फक्त एक रायडर असा आहे की जे हे डॉक्टरांचं एक तुमच्याकडे लेटर पाहिजे जवळच्या मोठ्या टर्शरी केअर सेंटर, म्हणजे जिथे ICU उपलब्ध आहे, जिथे
गर्भपाताचे पुढचे केसेस कॉम्प्लिकेशन्स जे हँडल करू शकतात असे हॉस्पिटल्सचं त्यांच्याकडे एक लेटर पाहिजे की इन केस ऑफ एनी प्रॉब्लेम or in case of any emergency which arises during MTP of 9 weeks, I will refer the patient under my care to this hospital. म्हणजे त्या गर्भवतीची 9 आठवड्याच्या गर्भवतीची जिचा ते डॉक्टर गर्भपात करणार आहेत त्याचं पूर्ण गर्भपात होईपर्यंतची जबाबदारी त्या डॉक्टरांनी उचलायला पाहिजे. तर हा नियम हा सर्वश्रुत आहे आणि सर्वांना माहिती आहे, पण ह्यांनी फक्त सोपं झालेलं आहे पेशंटसाठी, कारण त्यांना त्यांच्या घराजवळ ह्या 9 आठवड्यापर्यंतच्या गर्भपाताची सेवा मिळू शकते. ऑफकोर्स तुमचे पुढचे शिक्षण झालेले डॉक्टर आहेत हे पण ते करू शकतातच. कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि कुठल्याही मॅटर्निटी नर्सिंग होम्स मध्ये पण हे अशा प्रकारचे गर्भपात 9 आठवड्यापर्यंतचं होऊ शकतात. 9 ते 12 आठवडे किंवा थोडेसे मोठे जे गर्भाचे वय असतात त्यांना वेगळ्या प्रकारची पद्धत लागते. त्यांना भूल देऊन क्युरेटिंग सारखं करावं लागतं. त्यामुळे ते खाली करण्यामध्ये थोडंसं ऑपरेशन सारखं लागतं, भूल लागते, पेशंटच्या नातेवाईकांच्या सह्या लागतात. त्यामुळे अशा डॉक्टर्सचं बेसिक ट्रेनिंग हे 25 केसेसचं केलेलं आहे आणि त्याच्यापैकी 5 केसेस हे त्या डॉक्टरांनी इंडिपेंडेंटली अंडर सुपरविजन असं करायला पाहिजे, असा एक बेसिक नियम आहे. आणि त्याच्या वरचे शिक्षण झालेले डॉक्टर असतील त्यांना तर ते सुलभता आहेच. पण तुमच्या लक्षात आलं आता की पहिल्या 3 महिन्यामध्ये आता 2 विभाग केलेले आहेत. एक 9 आठवड्यापर्यंतचा विभाग आहे आणि एक 12 आठवड्यापर्यंतचा विभाग आहे. दोन्हीचे रिक्वायरमेंट्स ऑफ डॉक्टर्स हे ह्या कायद्याच्या अमेंडमेंटमध्ये वेगळे वेगळे केलेले आहेत की जेणेकरून 9 आठवड्यापर्यंतचा गर्भपात अधिक सुलभ, सोपा आणि पेशंटच्या घराजवळ मिळण्यासारखा असेल. त्यामुळे ह्यांनी तुमचं सेफ अबॉर्शन सर्व्हिसेस निश्चित वाढतील आणि सर्व स्त्रियांनी याचा लाभ नक्की घ्यायला पाहिजे. 9 आठवड्यापर्यंत म्हणजे 2 महिन्याच्या आत आपली प्रेग्नन्सी जर डायग्नोज करू शकलात तेव्हाच निर्णय घ्या, फार लांबवू नका. कारण जितके 9 आठवड्याच्या वरती तुमचे दिवस सरकतात तेवढं कॉम्प्लिकेशन रेट वाढतो, तेवढं तुमच्यामध्ये धोका वाढतो आणि तेवढं गर्भारपणामध्ये अबॉर्शन करता करता होणारे जे रिस्क आहे त्याच्यामध्ये माता मृत्यू हा एक रिस्क असू शकतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे 12 आठवड्याच्या पुढे जेव्हा 20 आठवड्यापर्यंतचा गर्भपात करायला जातात तेव्हा डॉक्टरांची डिग्री ही पूर्णपणे ट्रेन्ड डॉक्टरच लागतात. म्हणजे त्यांच्याकडे गायनॅक ऑब्स्टेटिक्सच्या डिग्रीमध्ये डिप्लोमा पाहिजे किंवा PG डिग्री पाहिजे किंवा 6 महिन्याचं गायनेकॉलॉजी वॉर्ड्स मध्ये त्यांचं व्यवस्थित हाऊस ट्रेनिंग झालेलं असलं पाहिजे किंवा कमीत कमी 1 वर्षाचं तरी पूर्ण हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग झालेलं असलं पाहिजे. तर 12 ते 20 आठवड्याचा गर्भपात अजूनच वेगळ्या प्रकारे केला जातो. त्याची पद्धत वेगळी आहे, त्याच्यामध्ये पेशंटला ऍडमिट करावं लागतं आणि त्याच्यामधनं प्रोसिजर कळांसारखं देऊन आपण वेगळ्या पद्धतीने हे करतो. आता 20 ते 24 आठवडे 20 ते 24 आठवड्याचं पण असंच आहे की वेगळ्या प्रकारे करतो. फक्त आता इथे आपल्याला अमेंडमेंट मध्ये 2 डॉक्टरांच्या सह्या लागतात. त्याच्या काही इंडिकेशन्स आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. 20 ते 24 आठवड्यामध्ये सर्व्हायव्हर्स ऑफ द रेप, सेक्शुअल हॅरॅसमेंट केसेस, समजा स्त्रीचं वय 18 वर्षाच्या खाली आहे म्हणजे पॉक्सो ऍक्ट खाली पेशंट आलेली आहे, डायव्होर्स पेपर्स मध्ये चालू आहेत, पेशंटला नक्की माहित नाहीये की ती ह्या नवऱ्याबरोबर राहणार आहे का नाही, तर डायव्होर्स पेपर्स चालू असताना पेशंटला संमती आहे 20 ते 24 आठवड्यापर्यंत गर्भपात करायची. ऑफकोर्स गर्भामध्ये व्यंग असेल किंवा स्त्रीमध्ये काही मेंटल इलनेस असतील, फिजिकल डिसॅबिलिटी असेल, पण ह्या काही गोष्टींना कायद्याने पूर्णपणे नीट सांगितलेल्या नाहीयेत. त्यामुळे हे थोडासा आपला ग्रे एरिया अजूनही आहे. पण बऱ्याच अंशी आता हा कायदा शिथिल झालेला आहे. 24 आठवड्यापर्यंत आपण जर का समजा आपलं इंडिकेशन बरोबर असेल, चांगलं असेल, योग्य असेल तर आपल्याला कायदेशीर गर्भपात करता येऊ शकतो. फक्त डॉक्टरांसाठी अनफेवरेबल पॉइंट आहेच तो की ब्रीच ऑफ कॉन्फिडेन्शियालिटी जर झालं, नाव कोणाला तरी रिव्हील झालं तर डॉक्टरांना शिक्षा होऊ शकते. तर ह्यासाठी डॉक्टर स्वतःची काळजी घेण्यासाठी बरीच कागदपत्र वेगळ्या पद्धतीने करतात. तर ते आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये कळेल. तर आता ह्या स्लाइड मध्ये बघा
की फॉर्म सी, सगळे आपल्याला जे गर्भपात करण्यासाठी डॉक्टरांकडे येत असतात, तर त्यांचे जी नावं आहेत हे गर्भपात करण्यासाठी आले हे कुठेही मेन्शन होत नाही. पण जेव्हा गर्भपात साठी एकदा त्यांचं डायग्नोसिस होतं आणि मेन्शन होतं, त्याच्या पुढे मग ही कॉन्फिडेन्शियालिटी ठेवणं हे डॉक्टरांचं महत्वाचं काम आहे. आता मी मागे तुम्हाला म्हटलं तसं 24 आठवड्याच्या वरती मेडिकल बोर्ड आपल्याकडे आता स्थापन झालेलं आहे आणि आता पुण्याच्या डिस्ट्रिक्टमध्ये सुद्धा स्थापन झालेलं आहे. हे रिसेंट अमेंडमेंट मध्ये आलेलं आहे. तर त्या मेडिकल बोर्डमध्ये एक स्त्रीरोग तज्ञ असतील, एक पेडियाट्रिशियन म्हणजे बालरोग तज्ञ, एक रेडिओलॉजिस्ट, हेड ऑफ द डिपार्टमेंट ऑफ ऑब्सगायनी विल बी द चेअरमॅन आणि 1 स्त्री मेंबर ह्याच्यामध्ये मॅन्डेटरी असेल. तर हे सगळा हा जो बोर्ड आहे हा व्यवस्थित मीटिंग घेऊन 3 दिवसाच्या आत त्यांच्याकडे द्यायला लागतो की रिपोर्ट की ह्या गर्भपाताला परवानगी द्यायची का नाही. एकदा 3 दिवसाच्या आत त्यांनी गर्भवतीला परवानगी दिली की त्याच्या पुढच्या 5 दिवसामध्ये हा गर्भपात झाला पाहिजे, अशी नियमावली त्यांनी पुढे मेडिकल बोर्डनी आणि सरकारने ठेवलेली आहे त्या अमेंडमेंटमध्ये. आता ती 24 वीक्सच्या पुढे पॉवर्स कुणालाही नाहीयेत एक्सेप्ट मेडिकल बोर्ड, ज्याच्यामध्ये काही गर्भामध्ये स्पेसिफिक लिंग, स्पेसिफिक व्यंग ज्याच्यामध्ये जीवनाला अजिबात मान्यता नाही किंवा डेंजर टू द लाईफ असेल त्याच गर्भपाताला परवानगी आहे. तर ह्या सगळ्या प्रकारे तुमच्या आता लक्षात आलं असेल की हे खूपच सुलभ झालेला आहे कायदा. कॉन्फिडेन्शियलिटी वाढलेली आहे अबॉर्शन सीकर्स मध्ये, सेफ अँड लिगल अबॉर्शन आता सगळ्या घरोघरी म्हटल्यापेक्षा गावोगावी पोचलेला आहे आणि फॅसिलिटीज नियर द गव्हर्नमेंट सेक्टर वाढलेला आहे. त्यामुळे हे आता पुढचं आपण फॉर्म्स आहेत हे, तर हे फॉर्म्स आपल्याला भरावे लागतात, पेशंटला पण भरावे लागतात. हे डॉक्टरांसाठी केलेलं ऍडमिशन रजिस्टर आहे ज्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस आलेत आता. तर हे सगळे फरक आता ह्या वर्षापासून आपल्याला पडतात. तर थँक्यू व्हेरी मच. डॉक्टर वैजयंती पटवर्धन, तुम्हाला आता काही पुढचे प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. ओके, थोडक्यात सांगितलं. थँक्यू मीनाक्षी मॅडम. इट वॉज एक्सलंट टॉक. खूप सोप्या भाषेमध्ये, पण कायदा हा तसं म्हटलं तर एक किचकट विषय असतो. पण MTP आणि PNDT हे दोन्ही विषय डॉक्टर संतोष आणि डॉक्टर मीनाक्षी तुम्ही खूप सोप्या शब्दामध्ये आणि उदाहरणांसह हे मार्गदर्शन जे केलं त्याचा नक्कीच फायदा आपले प्रॅक्टिसिंग डॉक्टर्स, आपले सगळे श्रोते आणि प्रेक्षक या सगळ्यांना होईल. मे बी एक क्विक क्वेश्चन दोघांनाही मी विचारीन, कारण आपण ऑलरेडी वेळेच्या पुढे गेलेलो आहोत, तर त्याच्यामुळे प्रश्नाला आपल्याला खूप स्कोप नाहीये. पण नंतर माझ्या मागच्या सर्व एपिसोडचा अनुभव हा आहे की प्रश्न नंतर पण माझ्याकडे आले आणि ते आपण त्या तज्ञांकडे पाठवून त्यांची उत्तरं मिळवलेली आहेत. तर मला एक प्रश्न जो विचारायचा आहे, संतोष कुलकर्णी सर, तुम्हाला विचारते मी हा प्रश्न की PNDT ऍक्ट मध्ये शिक्षा डॉक्टरांना झाल्याची अनेक उदाहरणं आपण पेपरमध्ये वाचलेली आहेत. तर यामध्ये जे करून घेतात म्हणजे सामान्य माणसांना पण शिक्षा होऊ शकते का, याचं तुम्ही एक थोडक्यात उत्तर द्या. आणि मीनाक्षी मॅडम, तुम्हाला पण तोच प्रश्न आहे माझा सिमिलर ग्राउंड वरती की MTP म्हणजे हे सगळे कायदे जसे डॉक्टरांवर बंधनकारक आहे, तर एक पेशंटचं पण कर्तव्य आहे का, काही त्या कायद्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे का, MTP कुठून करून घ्यायची, कशी करून घ्यायची, यासंबंधी मीनाक्षी मॅडम तुम्ही मार्गदर्शन करा. संतोष कुलकर्णी सर. हा, आपण संतोष पहिल्यांदा मी असं सुरू करते की आता आम्ही जेव्हा डॉक्टर म्हणून प्रॅक्टिस करतो आणि आम्ही बघतो तेव्हा पेशंट 2 महिन्यामध्ये येणारे पेशंट फार कमी आहेत. म्हणजे त्यांचा योग्य प्रकारे आपण गर्भपात करून देऊ शकतो. पण युज्युअली पेशंट विचार करण्यात खूप वेळ घालवतात किंवा त्यांचे घरचे लोकांच्या निर्णयासाठी ते थांबलेले असतात बहुतेक करून. घरचे लोक, आता माझ्याकडे 1 महिन्यापूर्वी अशी पेशंट होती की जी 13 आठवड्याला आली आणि तिची शुगर 350 होती. म्हणजे आता ती करायचं म्हटलं तरी धोका आहे आणि 2 महिन्याला तू का नाही आलीस असं विचारलं तर आम्हाला हे ठेवायचं का नाही ठेवायचं हे आमचा अजून निर्णय होत नव्हता. तर हा एक मुद्दा मला खूप जोरात मांडावा असा वाटतो की पेशंटनी जेव्हा अनप्लॅन्ड प्रेग्नन्सी तरी असते, कमीत कमी पाळी चुकल्या प्रेग्नन्सी टेस्ट निश्चित करावी आणि त्याच्यामध्ये एक 10 दिवसात 1 महिन्यात मॅक्झिमम सरकारने तुम्हाला एवढा सुविधा दिलेली आहे की सोप्या पद्धतीने गर्भपात तुम्ही 2 महिन्याच्या आत करू शकता.
तेव्हा तुम्ही तेव्हाच डॉक्टरांकडे आलेलं खूपच योग्य होईल. डॉक्टर कुलकर्णी, तुम्ही यामध्ये कायद्याची जी तरतूद आहे, सामान्य माणसांना पण शिक्षा होऊ शकते का, याचं उत्तर द्यावं. मॅडम, बेसिकली तुम्ही जे म्हणताय ते एक गोष्ट आहे की सगळीकडेच ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल तर ही महिलाला गर्भलिंग निदान करून घेण्यासाठी प्रवृत्त करत असते. तर त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने जर समजा जी महिला आहे गर्भवती महिला आणि तिला जर SD करण्यासाठी जर फोर्स केला असेल तिच्या सासूनी किंवा नवऱ्यानी, असा जर काही फोर्स केला असेल आणि तिने जर स्वतः लेखी जर समजा पोलिसांकडे तक्रार केली किंवा अप्रोप्रिएट अथॉरिटीला त्यांनी सांगितलं तर त्या संबंधित नातेवाईकावर फक्त कारवाई होऊ शकते. गर्भवती महिलावर अद्याप तरी कारवाई नाहीये, परंतु नातेवाईकावर मात्र सातारा जिल्ह्यामध्ये पोलीस कस्टडी आहे. आणि आत्ताचं रिसेंटचं उदाहरण बघायला गेलं तर जे बीडमध्ये डॉक्टर स्वामी जो बोगस डॉक्टर होता त्यांनी केलेलं आहे, सासू आणि तिचा जो एक जवळचा नातेवाईक आहे त्यांनी त्या महिलेला तिच्या मनाविरुद्ध तिचा गर्भपात करण्याचा प्रयत्न केला, SD केलं. तर त्याच्यामध्ये बीडच्या प्रकरणामध्ये साताऱ्याच्या नंतर हे दुसरं प्रकरण आहे महाराष्ट्रातलं, ज्याच्यामध्ये पेशंटच्या नातेवाईकाला जवळपास 8 दिवसाची पोलीस कस्टडी झालेली आहे, परंतु शिक्षा अद्याप कुठल्या नातेवाईकाला झालेली नाही. मला असं वाटतं की या नोटवरती आपण इथे रजा घेऊया या लेक्चर मधनं, कारण की खूप छान मार्गदर्शन तुम्ही दोघांनी केलेलं आहे कायद्याच्या तरतुदींबद्दल. आणि मला वाटतं की कायदा हे आपल्या सगळ्यांच्या कायदा हे सुव्यवस्थेसाठी खूप महत्वाची गोष्ट असते. आणि जसं डॉक्टरांना या कायद्याच्या कक्षेमध्ये राहून त्यांनी सेवा देणं अपेक्षित आहे, तसंच पेशंटसाठी सुद्धा आणि जनसामान्यासाठी सुद्धा कायदा पाळणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे. दुर्दैवाने आज मीडियामध्ये आपण बघतो की डॉक्टरांवर कारवाई झाली म्हणून आपण खूप उघडपणे वाचतो, पण त्या ठिकाणी तेवढीच जबाबदारी ही पेशंट्सची पण आहे की आपण एखादी गोष्ट बेकायदेशीरपणे तर करत नाही आहोत ना, हे पेशंटनी सुद्धा याची खबरदारी घेणं हे महत्वाचं आहे. आपल्याकडे मी म्हणेन की कायद्यात तरतूद असूनही अंमलबजावणीमध्ये ज्या काही त्रुटी येऊ शकतात त्यामुळे अजूनपर्यंत पेशंटच्या नातेवाईकांना शिक्षा होण्याच्या घटना अजून झालेल्या नसतील, पण ती वेळ आता दूर नाहीये. आणि यासाठी नक्कीच आपल्यासारख्या वैद्यकीय संघटना सुद्धा लीड घेऊन काम करतील की फक्त डॉक्टरच दोषी नाहीत तर दोघेही दोषी आहेत म्हणल्यानंतर त्या ठिकाणी दोघांच्या वरती आपण प्रबोधन त्यांचं होणं आणि कायदा सगळेजण कशी व्यवस्थितपणे पाळतील हे सगळं कायद्याशी अबाईड करणं हे आपल्या सगळ्यांचा उद्देश प्रॅक्टिसमध्ये नक्की आहे. संघटनेच्या माध्यमातून पण आपण त्याचाच प्रसार करणार आहोत. तर आपण ही लेक्चर्स इथे थांबूया. मीनाक्षी मॅडम, आज आपला जो स्विच ब्रेक आहे हा म्हणजे एक विरंगुळा, आपण जेव्हा एवढं सगळं सायंटिफिक आणि कायदेशीर गोष्टी ऐकतो तर त्याच्यामध्ये एक थोडा विरंगुळा, या दृष्टीने याची पेरणी आपण केलेली आहे. फक्त वेळेची मर्यादा असल्यामुळे मी फक्त एक, आणि तो सुद्धा मला वाटतं मी आज तुमचा परफॉर्मन्स मी बघते आपला कुठला रन होईल त्याप्रमाणे. आपल्याकडे 5 परफॉर्मन्सेस पुणे ब्रांच कुठेतरी घेतला तरी चालेल ऍक्च्युअली. येस, तर पुणे ब्रांचनी आजचा स्विच ब्रेक केलेला आहे आणि डॉक्टर्स नुसतेच सिरियस होऊन पेशंट बघतात असं नसून त्यांच्यामध्ये किती कलागुण आहेत यासाठीचं पण हे प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध केलेला आहे जीतच्या माध्यमातून. आणि पुणे ब्रांचने अत्यंत सुंदर असे परफॉर्मन्सेस आपल्याकडे या कार्यक्रमासाठी दिले आहेत. आपल्याला शक्य असतील तेवढ्या एखादा आपण परफॉर्मन्स बघून आणि या ठिकाणी आज रजा घेऊया. आपल्या जीतच्या शेवटच्या भागामध्ये ज्यांचे राहिलेले आहेत ते, किंवा यानंतर सुद्धा एक स्पेशल एपिसोड आपण केवळ या कल्चरल याच्यासाठी एक ग्लिम्सेस आपण तयार करू, म्हणजे मग सर्वच परफॉर्मन्सेस आपल्याला सगळ्या प्रेक्षकांपर्यंत नेता येतील. तर सर्व एपिसोड आपण त्याच्यासाठीच डिवोट करू. येस, तर IMA महाराष्ट्र स्टेटचे सर्व ऑफिस बेरर्स, आजच्या कार्यक्रमातले आपले सगळे वक्ते, आपले सर्व प्रेक्षक, WDW चे माझे सहकारी, IMA पुणे ब्रांच आणि सर्व वेलविशर्सचे मनापासून आभार मानते. स्विच ब्रेक साठी ओव्हर टू यू दीपेन. एक व्हिडिओ आपण रन करा डान्सचा. मला वाटतं 3rd किंवा 4th व्हिडिओ तुम्ही घ्या. IMAच्या सेक्रेटरी किंवा प्रेसिडेंट पुणेच्या, त्यांचा परफॉर्मन्स आहे. सो ओव्हर टू यू दीपेन.
Madam, which one? There are 3, 4, 5, 6, 7, 8, 9 videos are there. सांगता येत नाही, तुम्ही आता तिसरा चौथा लावा. लावा, मला वाटतं तो मॅडमचा आहे की काय. This one? फक्त लीना पाटणकरचा आहे. अच्छा, याच्या पुढचा घ्या. हा ऑडिओ आहे, तर आपण पुढचा घेऊन बघूया. हा This one? हा मीनाक्षी मॅडम, हा ठीक आहे, हो चालेल. ठीक आहे ना आरती नेमकी. हा ठीक आहे. डॉक्टर निमकर, ज्या प्रेसिडेंट पास्ट प्रेसिडेंट ऑफ IMA पुणे आणि WDW पुणेच्या चेअरमन आहेत, त्यांचा परफॉर्मन्स आहे. मला वाटतं हा खूप छोटा आहे, तर पुढचा पण आपल्याला घेता येईल अजून एक. म्हणूनच म्हटलं हा घेता येईल. पुढचा घेऊया, याच्या पुढचा घ्या. सो थँक्यू एव्हरीवन. या नोटवरती आज इथेच थांबूया. मनापासून सगळ्यांचे आभार. परत भेटूया पुढच्या शनिवारी संध्याकाळी 6 वाजता याच ठिकाणी जीत एपिसोड 5 मध्ये. धन्यवाद. खूप 3-4 व्हिडिओज राहिलेत ना दाखवायचे, नंतर हो हो हो, आपण सगळे दाखवूया.